दिलसे सिनेमा तुम्हाला आठवत असेल आणि त्याच्यात एक डायलॉग आहे ज्याच्यामध्ये प्रीती चिंटा शाहरुख खानचं जे कॅरेक्टर त्याला विचारते की आर यू व्हर्जिन. नेमकं व्हर्जिनिटी म्हणजे काय? त्या कुटुंबाची इज्जत, वडिलांची इज्जत, भावाची इज्जत, प्राईड ह्याच्याशी जोडलेली आहे पिढ्यानुपिढ्या. ती बाई प्युअर आहे म्हणजे काय ते मोजणार कसं तू? तिच्या रंगरूपावरनं तू मोजू शकत नाहीस की ती बाई प्युअर आहे का नाहीये. मग तू ती कसं मोजणार? तर ती तिच्या व्हर्जिनिटीवरनं मोजायचं की ही बाई प्युअर आहे का नाही. म्हणजे विवाह करत असताना मुलाचं काय बघायचं तर तो पराक्रमी किती आहे, शूर किती आहे, सध्या किती पगार आहे, किती आकडे उडवतो शून्याचे ते पाहत असतील. मुलीच्या बाबतीत पहिला काय बघायचं ती व्हर्जिन आहे का. आपण व्हर्जिनिटी म्हटलं की ही कॉन्सेप्ट फक्त बाईपुरतीच, पण सेम प्रश्न मुलाच्या बाबतीत का पडत नाही की हा मुलगा शुद्ध आणि अशुद्ध आहे का? माझ्याकडे एक मुलगी आली होती, खूप वैतागून आली होती, म्हणजे अशी फ्रस्ट्रेटेड होती. तर म्हणलं काय झालं तुला? म्हणली काही नाही, माझ्यासाठी स्थळं बघतायत लग्नासाठी आणि एक कार्यक्रम चहा पोह्याचा झाला आणि त्याच्या आईने मला असं विचारलं की तू व्हर्जिन आहेस का. आईने विचारलं आणि हाच जो प्रश्न त्या आईला त्या मुलीने विचारला असता की तुमचा मुलगा व्हर्जिन आहे का, तर त्या बाईचा किती इगो हर्ट झाला असता. मुलं प्राऊडली त्यांच्या टिंडर बंबल प्रोफाईल्सवरती मित्रांसोबत बोलताना बॉडी काउंट बद्दल बोलतात. जिथे तुम्ही किती स्त्रियांसोबत मुलींसोबत तुमचे शारीरिक संबंध होते याचा काउंट ठेवता. जर तो बाईने काउंट ठेवला आणि तो तुम्हाला सांगितलं तुम्हाला पचणार आहे का? अगदी टीनेज मुलांमध्ये जर त्या मुलीला बॉयफ्रेंड्स असतील तरी पण तिला सहज म्हटलं जातं. पण तेच जर एखाद्या मुलाला 4 गर्लफ्रेंड्स असतील तर त्याला असं कुठलंही लेबल लावलं जात नाही. शब्दच नाहीये. ज्या ज्या काही शारीरिक क्रिया आहेत, मग ती साधी मासिक पाळी असेल, मॅस्टरबेशन म्हणजे हस्तमैथुन असेल, शिशू असेल, शारीरिक संबंध असेल, ह्या सगळ्याविषयी केवळ एक त्या शारीरिक क्रिया आहेत. बायोलॉजीमध्ये अगदी कोरड्या साध्या शब्दात सांगितलेलं असतं तसं बोलायला शिकलो पाहिजे. आणि नुसतं एकमेकाशी नव्हे, आम्ही पालक म्हणून आमच्या मुलांची सुद्धा जर हे लहानपणापासून बोलायला शिकलो तर मला वाटतं ती पिढीच निर्माण होताना त्या पद्धतीची होईल. हॅलो नमस्कार, मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या नवीन भागात तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. आजचा विषय खरं तर बरेच दिवस आमच्या लिस्टमध्ये असलेला विषय, पण आम्हाला तसं वाटत होतं की खरंच आहे का इतका रेलेव्हंट विषय. अजूनही लोक व्हर्जिनिटीबद्दल किंवा लुझिंग ऑफ व्हर्जिनिटीला जर आपण मराठीत कौमार्यभंग वगैरे असे जड शब्द वापरत म्हणायचं ठरवलं तर खरंच अजूनही हा इतका रेलेव्हंट विषय आहे का असा बऱ्याचदा प्रश्न आम्हालाही पडायचा. आणि खरं तर नुकतंच माझं एका 19-20 वर्षाच्या मुलासोबत एक कॉन्व्हर्सेशन झालं होतं. त्यात आमचाच असा एक बोलण्याचा विषय चालला होता आणि त्यात तो असं म्हणाला की मुलांकडनं इतकी अपेक्षा आहे, मग मुलाने जर अशी अपेक्षा ठेवली की माझी गर्लफ्रेंड किंवा माझी पार्टनर ही जर व्हर्जिन आहे तर काय चुकलं. आणि मला असं झालं की अरे बापरे, म्हणजे जर 19-20व्या वर्षाच्या मुलाच्या डोक्यात सुद्धा जर हे प्रश्न असतील तर मला वाटतं पुन्हा एकदा हे विषय चर्चेला आणण्याची, त्याचा रेलेव्हन्स समजून घेण्याची खूप गरज आहे. मी आज याच विषयाचा अभ्यास करण्यासाठी काही युट्यूबवरती व्हिडिओज पाहत होतो, काही गोष्टींचा अभ्यास करत होतो. तेव्हा असं लक्षात आलं की हे जे प्रमाण आपल्याला मला कदाचित माझ्या आंधळेपणाला जे वाटत होतं की आता कदाचित कमी झालं असेल. आता व्हर्जिनिटी आणि त्याच्या स्वरूपाच्या गोष्टींचं फार काही राहिलं नसेल. पण याच्या उलट आकडेवारी खरं तर दिसली. त्याच्याच सगळ्याबद्दल आज आपण चर्चा करायला 2 खास पाहुण्यांना बोलवलं आहेत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर गोरख मंद्रुपकर सर, जे गायनेकोलॉजिस्ट आहेत आणि सेक्स काउन्सिलर सुद्धा आहेत. तर स्वागत आहे सर तुमचं. आणि आपल्यासोबत आहेत मुक्ता चैतन्य, ज्या पत्रकार आहेत, वेगवेगळ्या विषयांवरती लिहित असतात, बोलत असतात. तर त्या दोघांचंही स्वागत करतो. थँक्यू. म्हणजे जसं मी आत्ता ते मुलाचं उदाहरण दिलं, ऑनेस्टली तोपर्यंत मला खरंच इतका हा विषय अंगावर आला नव्हता. मला असं वाटत होतं की आपण कदाचित आत्ता त्या अशा काळात चाललो आहोत जिथे इतक्या नॉर्मलाइज होऊन जातील गोष्टी. पण आजूबाजूची काही उदाहरणं पाहताना, लोकांच्या मनातल्या असलेल्या कॉन्सेप्ट्स पडताळून पाहताना, चाचपडताना असं वाटतं की खरंच या विषयांवरती बोललं जाणं महत्वाचं आहे. ज्यावेळेस आपण एकतर कायमच स्त्रीच्या शरीराला आणि तिच्या सगळ्याच गोष्टींना आपण एका
काय प्युरिटी सोबत जोडलेलं आहे आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची जे काय तिच्या चारित्र्यावरचा सगळ्यात मोठा डाग आणि ते काय चारित्र्य सांभाळण्याचं काम जे करत असते, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तिची व्हर्जिनिटी सांभाळणं. तर एकतर हा जो चारित्र्य, प्युरिटी, व्हर्जिनिटी हे केव्हापासनं आपण एकत्र जोडायला लागलो आणि केव्हापासनं त्याचा बाऊ करायला लागलो? म्हणजे अर्थात आपण ते असतं का नाही आणि मग ते आपल्याला मेडिकली प्रूव्ह करता येतं का नाही इथपर्यंत तर जाऊच यात. पण हे सुरू कुठून झालं? म्हणजे हे नेमकं येतं कुठून जेव्हा आपण एक सर्वसामान्य शारीरिक क्रियेला एका पूर्ण जेंडरच्या आयडेंटिटी सोबत जोडतो आणि ते तेवढंच आहे आणि फक्त ते तिने नाही जपायचंय, तर ते अख्खा समाजाने जपायचंय असं आपल्याला वाटतं आणि त्याच्याच मागे धावत राहतो. मला असं वाटतं, की हे आत्ताचं नाहीये. हे आपलं जे सामाजिक स्ट्रक्चर तयार झालेलं आहे, तिथपासूनचं आहे. म्हणजे अ, मागच्या कित्येक पिढ्यांपासूनचं आहे, की सगळा जो पॉइंट ऑफ व्ह्यू आहे ना, तो पुरुषांच्या दृष्टिकोनातला आहे. हं, पुरुषप्रधानतेच्या दृष्टिकोनातला आहे. त्यामुळे बाईची योनी शुचिता ही त्या कुटुंबाची इज्जत, वडिलांची इज्जत, भावाची इज्जत किंवा प्राईड ह्याच्याशी जोडलेली आहे पिढ्यानुपिढ्या. हं. म्हणजे आत्ताचं हे सगळं प्रकरण आहे असातलं नाही भाग. हो. दुसरं म्हणजे मला असं वाटतं, की एकूणच बाई आणि प्युरिटी ह्या गोष्टी इतक्या करकचून बांधलेल्या आहेत, की ती बाई प्युअर आहे म्हणजे काय ते मोजणार कसं तू? तिच्या रंगरूपावरनं तू मोजू शकत नाहीस, की ती बाई प्युअर आहे का नाहीये. तिच्या स्वभावावरनं तू मोजू शकत नाहीस, ती बाई प्युअर आहे का नाहीये. मग तू ती कसं मोजणार? तर ती तिच्या व्हर्जिनिटीवरनं मोजायचं, की ही बाई प्युअर आहे का नाही. हे खूप म्हणजे क्रुएल वाटतं आपल्याला, पण हे मोजमाप आहे. ही मोजपट्टी आहे. त्या बाईचं चारित्र्यचा स्केल काय आहे? तर मग ती व्हर्जिन आहे का? ओके. म्हणजे मग ती चांगली स्त्री आहे. आणि ती व्हर्जिन नाहीये का? ओके. म्हणजे मग ती चांगली स्त्री नाहीये. म्हणजे अजून सुद्धा तू बघशील, की हे खूप सहजपणे अनेक कुटुंबांमध्ये म्हटलं जातं, की चांगल्या घरातल्या मुली असं नाही वागत. हं. ही फ्रेज इतकी कॉमन आहे, हो. की आपल्या हे लक्षात येत नाही, की चांगल्या घरातल्या मुली म्हणजे काय? आणि हे फक्त बॉयफ्रेंड असणं किंवा सेक्शुअली ॲक्टिव्ह होणं याच्या संदर्भात नाही. हे कुठपर्यंत जातं, तर तुम्ही समजा टँक टॉप घालून बाहेर पडलेला आहात किंवा स्पगेटी टॉप घालून बाहेर पडलेला आहात. तुम्ही हेवी मेकअप केला आहे, लाल रंगाची लिपस्टिक लावली आहे. तरीसुद्धा हे टोमणे म्हण किंवा हे अधोरेखित केलं जातं, की चांगल्या घरातल्या मुली असं असं बाहेर नाही पडत, असं करत नाहीत. म्हणजे हे प्रत्येक गोष्टीत ही मोजपट्टी लावली जाते टू प्रूव्ह की ही बाई किंवा ही मुलगी शुद्ध आहे की अशुद्ध आहे. सो ते मोजमाप आहे ना, हे शुद्धतेचं मोजमाप आहे आणि ते अमानवी आहे. हो. म्हणजे मला असं वाटतं, की विवाह संस्था जेव्हा केव्हा जन्माला आली, तेव्हापासून हे चालू आहे. कारण याचा डायरेक्ट जो काही संबंध आहे, तो त्या विवाह संस्थेशी आहे. म्हणजे विवाह करत असताना मुलाचं काय बघायचं, तर तो पराक्रमी किती आहे, शूर किती आहे, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये बघत असतील. हो. त्याच्याकडं जमीन किती आहे किंवा त्याच्याकडं धनधान्य किती आहे, हे पाहत असतील किंवा त्यानं किती शत्रूंचा नायनाट केला हे पाहत असतील. सध्या किती पगार आहे, किती आकडे उडवतो शून्याचे ते पाहत असतील. मुलीच्या बाबतीत पहिलं काय बघायचं? ती व्हर्जिन आहे का? हं. आणि मग तिचं शिक्षण किती आहे किंवा काय ह्याच्यापेक्षा ती वागते कशी? म्हणजे चर्चा करताना मी आता सहज इकडे यायचं म्हणून माझ्या एका असिस्टंट बरोबर बोलत होतो. तर ती म्हणली, की मी तिला म्हटलं, की "बाबा समजा तुझ्या मुलाचं लग्न करायचं तर तू काय पाहशील?" "नाही हेच ना मुलगी चांगल्या घरातली आहे का?" म्हटलं "चांगल्या घरातली म्हणजे काय? शिकलेली असं तुला म्हणायचं का काही?" "नाही तसं नाही, म्हणजे त्याच्यावर संस्कार चांगले आहेत का?" म्हटलं "मग ठीक आहे जर मग प्रत्येक आई-बाबा चांगले संस्कार करतात, म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे?" "नाही म्हणजे तिच्या बाहेर काही अफेअर्स नाहीत ना." म्हटलं, "बरं ठीक आहे, अफेअर्स आहेत हे ते." मग म्हटलं मग मग ती म्हणली, की "नाही, तुम्हाला माहिती नाही. आम्ही म्हणजे असं आहे, की त्या मुलीचं काही प्रॉब्लेम नाही ना, ती व्हर्जिन आहे ना, ही माहितीसुद्धा अनेक नातेवाईक, अनेक अगदी हॉस्टेलला जाऊन त्या मुलीच्या मैत्रिणींकडनं
ती मुलगी ज्या समाजामध्ये वावरते, ज्या शाळा कॉलेजमध्ये वावरते, तिथून सुद्धा काढली जाते. किती हिणकस आहे. बापरे. म्हणजे ह्याला एक अनुभव जोडते. माझ्याकडे एक मुलगी आली होती. साधारण 23-24 वर्षाची असेल ती. आणि ती खूप वैतागून आली होती. म्हणजे अशी फ्रस्ट्रेटेड होती. तर म्हटलं, "काय झालं तुला?" तर म्हटली, "काही नाही, माझ्यासाठी स्थळं बघतायत लग्नासाठी आणि एक कार्यक्रम चहा-पोह्याचा झाला. तो मुलगा चांगला, मला प्रोफाईल चांगलं वाटलं होतं म्हणून मी पुढे चहा-पोहे, कॉफी वगैरे ह्या चर्चा झाल्या आणि त्याच्या आईनी मला असं विचारलं, की "तू व्हर्जिन आहेस का?" आईने? आईने विचारलं. मुलाच्या आई. मुलाच्या आईने विचारलं, की "तू व्हर्जिन आहेस का? तर आपण पुढच्या चर्चा करू." आणि मला खूप अपमानित वाटलं. मला खूप असं वाटलं, की म्हणजे कुठल्या काळात तुम्ही मला काय प्रश्न विचारता आहात? मी ऑब्व्हियसली त्या स्थळाला नकार दिला, पण तो अपमान मला पचवता येत नाहीये. मला फार त्रास होतोय त्याचा आणि म्हणून मी तुमच्याशी बोलायला आले. असं करून ती मला भेटायला आली होती. मला असं वाटलं, की कुठे आपण म्हणजे काय मोजपट्टे आपण लावतो आहोत? आणि हाच जर प्रश्न त्या आईला, त्या मुलीने विचारला असता, की "तुमचा मुलगा व्हर्जिन आहे का?" हं. तर त्या बाईचा किती इगो हर्ट झाला असता आणि तिने किती त्याचं म्हणजे काय म्हणू आपण त्याला, ड्रामा केला असता. सो मुलगी व्हर्जिन आहे का नाही हा प्रश्न जेव्हा तुम्ही विचारता, तेव्हा मुलगा व्हर्जिन आहे का नाही, हा प्रश्न विचारलेला आवडेल का किंवा चालतो का? हा पण मुद्दा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे मला ना दिलसे सिनेमा हो, तुम्हाला आठवत असेल, हो, तेव्हा मी टीनेजर होते हो. सिनेमा आला तेव्हा. आणि त्याच्यात एक डायलॉग आहे ज्याच्यामध्ये प्रीती झिंटा शाहरुख खानचं जे कॅरेक्टर हं. त्याला विचारते, की "आर यू व्हर्जिन?" अरे आणि आमच्यासाठी त्या काळामध्ये तो डायलॉग वॉज अ रेव्होल्यूशन, की एक मुलगी त्या होऊ घातलेल्या मुलाला विचारतीये, की "तू व्हर्जिन आहेस का नाही?" संदर्भ इतके आता बदलायला पाहिजेत खरं म्हणजे आजच्या काळामध्ये, हं. पण तसं होताना दिसत नाही. मी हे वेगळ्या पद्धतीने मांडेन अजून हो. जरा. म्हणजे तुला गंमत सांगू? आता समजा मला लग्न करायचंय, तर मला माझा पार्टनर हं. हा माझ्या बरोबर रत होण्यापूर्वी तो सेक्शुअली ॲक्टिव्ह नसावा, हो. असं मला वाटणं हा माझा हक्क आहे. हं. हे स्वाभाविकपण आहे. हं. असं वाटणं चुकीचं नाही. हं. पण म्हणून समोरच्याचा अपमान होईल या पद्धतीने त्या चर्चा करणं हे चुकीचं आहे. हं. दुसरी गोष्ट, मी जेव्हा या व्हर्जिनिटीचा विचार करत होतो, तेव्हा व्हर्जिनिटीचा तू नक्की अर्थ घेणार काय? हो. म्हणजे तू फक्त विचारलंस काय? आता त्या मॅडमनी सांगितलेल्या प्रश्नामध्ये त्यांना विचारण्यामागे उद्देश होता शारीरिक व्हर्जिनिटीचा. हं. मी तर म्हणतो, अरे मानसिक व्हर्जिनिटीचं काय? आणि माझ्यासाठी म्हणजे मी आता स्वतः जेव्हा एक डॉक्टर आहे, गायनेकॉलॉजिस्ट आहे. माझ्याकडे असंख्य नॉन कन्झ्युमेशन ऑफ मॅरेजच्या हं. केसेस येतात. आता हे उलटं झालं बघ हं. हो. आणि त्यावेळेला जेव्हा मी खोलामध्ये जातो, तर बऱ्याच वेळेला ती शरीरानं व्यवस्थित आहे. सो कॉल्ड शरीरानं तिचं व्हर्जिन आहे. अरे, पण ती मनानं व्हर्जिन नाही, तिचं मनच दुसरीकडे कुठेतरी गुंतलंय. मॅक्सिमम जे संसार तुटलेत, मॅक्सिमम जे काही गोंधळ झालेत, ते या मनाची व्हर्जिनिटी नसण्यामुळे झालेत. त्याचं काय? ह्याचा आपण कधी विचारच नाही करत. व्हर्जिनिटी बद्दलच बोलतोय आपण. म्हणजे अर्थात काही कारणामुळे आपण इतके ऑब्सेस्ड आहोत त्या व्हर्जिनिटीबद्दल. पण नेमकं व्हर्जिनिटी म्हणजे काय? म्हणजे जर आपण शास्त्रीयदृष्ट्या कारण आपण ह्या खूप गोष्टी पाहतो, की लग्न झाल्यानंतर की पांढरं बेडशीट घालायचं असतं. या ऐकीव गोष्टी आहेत हो, बऱ्याचशा आणि हो. त्या आजही भारतात वेगवेगळ्या ठिकाणी या पद्धतीच्या प्रथा चालतात राइट. आणि हो. त्यात अख्खीच्या अख्ख्या कुटुंबाच्या कुटुंब इन्व्हॉल्व्ड हो, असतात. हो. की पांढरं बेडशीट घातलं जातं आणि मग दुसऱ्या दिवशी येऊन बेडशीट चेक करायचं, की त्याच्यावर लाल रंगाचे डाग दिसतायत का? मग त्याच्यानंतर त्या दोघा कपल्सला साजरं करायचं किंवा नाहीतर बायकोला काय पंक्तीत घ्यायचं आणि हो. मग सगळ्यांनी तिचा अपमान करायचा. ह्या सगळ्या गोष्टी सर्रास आज पण आपल्याकडे चालतात. याच्या पलीकडे जाऊन मी आता बघत होतो, की आपल्याकडे हायमेन फेक आर्टिफिशियल हायमेन्स मिळतात. मला वाटतं हे ज्या टप्प्यापर्यंत आपण आलेलो आहोत, की नेमकं व्हर्जिनिटी म्हणजे काय? आणि हायमेन हा एकमेव काय टिश्यू त्याला डिफाईन करतो का? आता कसं आहे, जर असं मला विचारशील, की व्हॉट इज द मेडिकल डेफिनिशन ऑफ व्हर्जिनिटी? हं. तर आमच्या मेडिकल सायन्समध्ये व्हर्जिनिटी हा शब्द नाही. हं. 1. हो. नंबर 2,
आता सो कॉल्ड व्हर्जिनिटी म्हणजे काय? खरं तर मी असं म्हणेन की व्हर्जिनिटी इज अ सोशल टर्म. इट इज नॉट ए सायंटिफिक टर्म. इट इज नॉट ए मेडिकल टर्म. हं. मग ती सोशल टर्म आहे. मग ती सोशल टर्म काय? आता तुला मी त्याच्या आधी थोडीशी एनाटॉमी सांगतो, हो. की बाबा शास्त्रीयदृष्ट्या काय असतं? तर योनिमार्ग आहे. हं. तो योनिमार्ग साधारणपणे या पद्धतीचं ते समोर दिसतं आपल्याला. हो. आणि मग त्याच्या जे तोंड आहे त्याचं, याला आम्ही व्हॉल्ट म्हणतो पुढे हं. आल्यानंतर. तर तिथे एक छोटासा पडदा असतो. हं. मग आता तो पडदा म्हणजे काही पूर्ण बंद नसतं ते. हं. तर साधारणपणे बाबा एक असा असा पडदा आहे तो, असं समज. हं. तर या पडद्याचं हे छोटं चित्र आहे. हं. या पद्धतीचा तो पडदा आहे. कारण ज्यावेळेला ती मुलगी तिचा ऋतुस्राव चालू होतो, पाळी चालू होतो, तर ती पाळी येतेच ना बाहेर. हो. त्यामुळे तिथं पूर्ण पडदा आणि असं काहीतरी बंदिस्त आहे असं काही नसतं. अनेकांची ती मोठी हो. समजूत आहे, हं. की बाबा तिथं काहीतरी पडदा आहे म्हटल्यावर मग पडदा आहे तर मग पाळी कुठनं येते? कारण तिथं वरती आहे ती युरेथ्रा म्हणजे आपल्या शूच्या जागेचं ओपनिंग. हो. त्याच्या खाली जे आहे ते व्हॉल्ट आणि तो वजानाचा भाग समोरचा. त्याच्या खाली शीची जागा. आता ती जर तिथंच पूर्ण पडदा असेल तर पाळी कुठनं येणार? हं. त्यामुळे तो एक मोठा गैरसमज आहे, की हायमेन म्हणजे हं. तिथं पूर्ण पडदा नसतो. केवळ एक टिश्यू आहे. हं. आणि मग असं मानलं गेलं, की ज्यावेळेला त्या स्त्रीचा आयुष्यामध्ये पहिला लिंगाचा प्रवेश त्या योनिमार्गामध्ये होईल, तेव्हा म्हणे आता हे म्हणे का म्हणतो तर मलाही याचं काही माहीत नाही बरं का, मी गायनेकोलॉजिस्ट असून, की म्हणे तेव्हाच ते फक्त रप्चर होतं. पण असं नाहीये. कारण तो इतका टिश्यूचा साधा पडदा आहे. त्याचा रंगसुद्धा भोवतालचं जे वजायना असते, तसाच तो साधारण पांढरा, फिका गुलाबी असा असतो. आणि अनेक गोष्टींनी ते फाटू शकतं. म्हणजे आता मी मुद्दाम शब्द असा फाटू शकतं असा वापरला, कारण ते मग ते अदरवाईज ते हायमेन टॉर्न झालं आणि हे ते तसं काय त्याच्यापेक्षा कळावं बाबा. त्याच्यापेक्षा हे कळावं. स्विमिंग स्पोर्ट्स. आजकाल माझ्या मुली सगळ्या सायकलिंग करतात. Yeah. अरे, किती मुली डान्समध्ये आज आहेत. स्पोर्ट्समध्ये आज मुली कुठे गेल्यात. या अनेक ॲक्टिव्हिटीजमुळे ते हायमेन रप्चर होऊ शकतं. त्यामुळं पुढं मी ते हायमेन रप्चर झालंय की नाही हे पाहत बसायचं. अरे, ते बेडशीट ते कधी होणार लाल? ते होणारच नाही लाल. कारण जर ती मुलगी एवढी छान ॲक्टिव्ह झाली असेल आणि ते ऑलरेडी जर हायमेन गेलेलं असेल, तर मग तुम्हाला ती वाटच बघत बसायला लागणार. हं. आणि मग पण ह्या वेडपट आणि खुळचट कल्पनांमुळे अनेक स्त्रियांचं, अनेक संसारांचं नुकसान झालं हे जे तू म्हणालास ते खरं आहे. कारण मग पुन्हा ते अपमानाला त्यांना सहन करावे लागतात. पुढे अनेक बोलणी बोलून घ्यावी लागतात. पूर्वी म्हणजे आम्ही हे ऐकलंय इव्हन मी शिकत असताना सुद्धा आमचे टीचर्स वगैरे सांगायचे, की पूर्वी लोकं ती जिच्याबरोबर लग्न झाले, ती व्हर्जिन आहे का हे बघण्याकरता लोकं डॉक्टरकडे जायचे. म्हणजे आता ती बायको म्हणून आली आहे, तर ती व्हर्जिन आहे का? म्हणजे अक्षरशः वाईट शब्द अनेकांनी वापरलेले आहेत, की म्हणे ते सील व्यवस्थित आहे का बघा. अरे बापरे! काय म्हणजे हे म्हणजे काय सांगू तुला म्हणजे हे फार पेनफुल आहे. वस्तुकरण ह्याच्या पलीकडे म्हणजे काय असू हां, शकतं एखाद्या म्हणजे त्या बाईचं? स्त्रीकडे आपण उपभोग्य वस्तू म्हणूनच बघायचं आणि सेक्सकडे ती काहीतरी एक क्रिया आहे, की बाबा ती झाली, विषय संपला, असं बघायचं. म्हणजे त्या व्हर्जिनिटीकडे ना आपण या अँगलनी बघितलं ना, मग खरं थरकाप उडतो, की अरे हे आपण म्हणजे आज ते तुम्ही हा टॉपिक निवडलात ना, मनापासून आभार. कारण लोकांच्या मनातल्या या कल्पना गेल्या पाहिजेत. मला आता परवा माझ्याकडे प्री मॅरेज काउन्सिलिंग करता लोकं येतात. हो. ती एक मुलगी आली आणि मग त्या मुलीनं मला हे सगळे प्रश्न विचारले. "सर रक्त खूपच आलं पाहिजे का हो?" म्हटलं, "काय झालं?" म्हटलं, "अगं रक्त का खूप आलं पाहिजे?" "नाही," म्हटली, "मला असं सांगितलं होतं, की ते जेव्हा पहिलं रिलेशन येईल तेव्हा रक्त खूप आलं पाहिजे." "बरं," म्हटलं, "बरं समजा मी म्हणलं की तुला आलं पाहिजे, मग काय?" "नाही मला माझं येईल असं वाटत नाही." आता बघा गंमत. म्हटलं, "का बाळा असं काय? म्हणजे म्हणजे तू खरोखर सेक्शुअली ॲक्टिव्ह होतीस का? किंवा असं काही होतं का? म्हणून तुला असे काही वाटते का?" "नाही हो," म्हटली, "सर." म्हटलं, "मग?" "सर नाही," म्हटले, "मी खूप स्पोर्ट्समन आहे आणि मी हे सगळं वाचल्यानंतर बघा आता हे पुढचं किती हे हं. डेंजर आहे." हं. ती म्हणाली, की "मी मिररमध्ये पाहिलं, म्हणजे आरशामध्ये मी हं. पाहिलं आणि माझ्या असं लक्षात आलं, की मला तिथं हायमेन दिसत नाहीये." म्हटलं, "बरं मग?" मग आता मला असा प्रश्न पडलाय, की जर मला पहिल्या सेक्शुअल रिलेशनच्या वेळेला
जर दुखलं नाही, जर रक्तस्राव नाही झाला, तर ते लोक माझ्यावर संशय तर घेणार हो. नाहीत ना. म्हणजे चांगले 2 कुटुंबांचे संबंध जुळायच्या आधी ही संशयाच्या धुक्यामध्ये प्रवेश करत होती. किती डेंजर आहे. म्हणजे हे कुठपर्यंत जातं, की पिरियड्समध्ये अनेक आया मुलींना कप वापरू देत नाहीत. ओ अनमॅरिड मुलींना, अनमॅरिड अनमॅरिड मुलींना मुलींना. हां. कप वापरू देत नाहीत. का तर कौमार्य भंग झाला आणि पुढे लग्नाच्या ह्याला अडचण आली. लग्न झालं नाही. लग्न झालं पण संशय सर म्हणाले तसे संशय घेतला गेला. लग्न तुटलं. हे काहीच होऊ नये. मग तू वापरूच नकोस ते. इथपर्यंत जातं हे सगळं. आणि ह्याच्या विरुद्ध अनेक मुलींच्या बाबतीत असं झालंय, की त्या मुली काही मेन्स्ट्रुअल कप वापरतात, काही टॅम्पून्स वापरतात. हो. काहींना समजा काही इन्फेक्शन झाले, डॉक्टरांच्याकडे जाऊन आल्यात, त्यांचे चेकिंग झालेत आणि मग तिथे त्यांना काही गोळ्या बसवण्याकरता वगैरे हो. वापरायला दिल्यात. तर ती जागा जाणार ना रे आणि मग ती व्यवस्थित सगळं बऱ्यापैकी ती मोठी जागा होऊन जाईल. हो. मग याचा अर्थ तिचा व्हर्जिनिटी गेली असं अजिबात होत नाही. त्यामुळं आपण नक्की व्हर्जिनिटी म्हणजे काय? म्हणून मेडिकल सायन्सनी हा शब्दच मुळात मान्य केलेला नाही. हं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, की कायद्यानं सुद्धा हा शब्द मान्य केलेला नाही. फार पूर्वी याच्याविषयी खूप काही गोंधळ झाले, अनेक केसेस झाल्या. हो. पण मध्ये जी आता आपण मगाशी बोललो, हो. की 2022 ची 22 केस ची आणि केस. अनेक टाईम टू टाईम अनेक केसेसमध्ये कोर्टाने सुद्धा हे वारंवार सांगितले, की व्हर्जिनिटी टेस्टिंग करणं हा सुद्धा आता गुन्हा आहे. हो. किंबहुना आर्टिकल 21 चा आधार त्यांनी दिलाय, की आपले जे मूलभूत हक्क आहेत, त्या स्त्रीची मानवी मूल्यांचं जे काही रक्षण आहे, ते आपण त्याच्याद्वारे त्याची पायमल्ली होतीये. इव्हन जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा स्पष्टपणे सांगितले, की कोणत्याही प्रकारची व्हर्जिनिटी टेस्टिंग करणं हे मेडिकल सायन्सला मान्य नाही. किंबहुना इथे मानवी हक्कांची पायमल्ली होते आणि आपण त्या स्त्रीचा अपमान करतोय. मला एक म्हणजे दोघांनाही खरं तर प्रश्न आहे, पण मला आधी मुक्ताला हे विचारायचं आहे, की आपण व्हर्जिनिटी म्हटलं, की ही कॉन्सेप्ट फक्त बाईपुरतीच हो. सीमित आहे. म्हणजे जर आपण सेक्सबद्दल बोलणार असू, तर ते एका व्यक्तीने तर करता येत नाही. त्याला 2 व्यक्ती लागतात. आणि इथे आपण काय विषमलिंगी कपल्सबद्दल बोलतो हो. आहे. तर त्याच्यामुळे त्या अर्थाने एक पुरुष लागतो, एक स्त्री लागते. मग यावेळेस ज्यावेळेस व्हर्जिनिटीबद्दल आपण बोलतो आहे, त्यावेळेस परत फक्त त्या बायकांच्या व्हर्जिनिटीचा का प्रश्न पडतो? हा प्रश्न का पडत नाही, की मग मुलांची मग हरकत नाही. म्हणजे जर हा लोकांना प्रश्न पडत असेल, की काय ही मुलगी किंवा ही स्त्री शुद्ध आहे का अशुद्ध? पण सेम प्रश्न मुलाच्या बाबतीत का पडत नाही, की हा मुलगा शुद्ध आणि अशुद्ध आहे का? तर ही जी डिस्पॅरिटी आहे ती कुठून येते? कारण मला असं वाटतं, की सामाजिक स्ट्रक्चरमध्ये पुरुषाला मल्टिपल पार्टनर्स असणं हे परंपरेने ॲक्सेप्टेड होतं. आपण ते कायद्याने अ, त्या चौकटी मोडल्या, की हो. कायद्याने तुम्ही एकाच व्यक्तीबरोबर नात्यात राहू शकता. पण सोशल स्ट्रक्चर म्हणून बघितलं, तर अगदी म्हणजे मायथॉलॉजीपासून हे आपण बघितलेलं आहे, हो. की एक पुरुष आणि अनेक स्त्रिया. हो. हे इट्स अ व्हेरी कॉमन प्रॅक्टिस. हो. त्याच्यामुळे पुरुषाच्या व्हर्जिनिटीचा प्रश्नच येत नाही. आणि पुन्हा मगाशी मी म्हटलं तसं, की सगळं पॉइंट ऑफ व्ह्यू हा पुरुषसत्ताक पद्धती आहे. त्यामुळे त्याचं प्लेजर, त्याचं सेक्शुअल प्लेजर, त्याचा पार्टनर कसा असला पाहिजे, त्याला सुख मिळतंय का नाही मिळतंय, मग बाईच्या सुखाचा, बाईच्या प्लेजरचा, तिला फर्स्ट टायमर पाहिजे का नाही वगैरे हे प्रश्नच येत नाहीत या सगळ्या चर्चेमध्ये. इट्स ऑल अबाउट पुरुषांचा पॉइंट ऑफ व्ह्यू. त्याच्यामुळे मग ती बाई शुद्ध पाहिजे, ती व्हर्जिन पाहिजे, ती एक्सपिरियन्स नको. म्हणजे कुठल्या टप्प्यापर्यंत हे जातं, तर अगदी टीनेज मुला-मुलींमध्ये सुद्धा जर त्या मुलीला बॉयफ्रेंड्स असतील, बॉयफ्रेंड्स म्हणजे तिचं डेटिंग 3-4 लोकांबरोबर समजा केलं असेल तिने वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये, तरी पण तिला सहजपणे स्लट म्हटलं जातं. पण तेच जर एखाद्या मुलाला 4 गर्लफ्रेंड्स असतील, तर त्याला असं कुठलंही लेबल लावलं जात नाही. आणि शब्दच हे मी नाहीये. एन्शंट काळाविषयी बोलत नाही, हे मी जेन आत्ताची. झीज बद्दल बोलतेय. हो. की त्या मुलाला लेबल लागत नाही कुठलंही, की तुला 4 गर्लफ्रेंड्स होत्या बाबा, कसला फालतू आहेस तू, असं कोणी म्हणत नाही. पण तेच त्या मुलीला 4 बॉयफ्रेंड्स असतील, होऊन गेले असतील म्हणजे, तर तिला लगेच लेबल करून उभं केलं जातं बाजारामध्ये.
ही मानसिकता आहे, ही मेंटॅलिटी इतकी पक्की आहे ना सामाजिक स्ट्रक्चरमध्ये, कुटुंबांमध्ये, की ती तोडून बाहेर येण्यासाठी मला वाटतं अजून खूप काम आणि खूप काळ या दोन्ही गोष्टी द्याव्या लागतील. म्हणजे तुम्हाला गंमत सांगू, पाय घसरला. हो. हो. आणि मीडियाचा ह्याच्यात भयंकर हा. हात आहे रे, भयानक हात आहे. म्हणजे काही म्हणी आणि काही वाक्प्रचार हे फक्त त्या मुलीसाठीच झालेत. म्हणजे पाय घसरतो फक्त पोरांचा नाही. म्हणजे या पद्धतीनेच हे स्ट्रक्चर, म्हणजे म्हणून मी म्हणालो, सुरुवातच मी अशी तेवढ्यासाठी केली, की व्हर्जिनिटी हे सामाजिक आहे. हो. इट इज नॉट मेडिकल. त्याचं कारण ते. किंवा अजून बघ अशा केसेस पण झाल्यात आपल्याकडे, की जिथे बलात्कार झालेला आहे एखाद्या मुलीवर, हो. की तो तिचा मे बी फर्स्ट सेक्शुअल एन्काउंटर होता असं आपण गृहीत धरू. तर अशा केसेसमध्ये त्या मुलीला त्या मुलाशी लग्न करायला भाग पाडलं गेलेलं आहे. अनेक केसेस. हो. का? हो. कारण तिची व्हर्जिनिटी त्यानं म्हणजे सो कॉल्ड हो. तिची जे काय इज्जत हां. तिने गमावली. हां. आणि मग ती कोणाबरोबर गमावली, तर त्याच माणसाशी मग तू लग्न कर. म्हणजे ज्या माणसाने आपल्यावर बलात्कार केलेला आहे त्या माणसाशी लग्न करून आयुष्य काढावं लागणं, ह्याच्या इतकं दुसरा टॉर्चर काही असू शकतं जगात असं वाटत नाही मला. पण हे करायला भाग पाडलं जातं, कारण मग तिच्याशी कोण लग्न करेल? आणि मग युज्ड, ती वापरलेली स्त्री आहे. ह्या टर्म्स कुठून येतात? ह्या टर्म्स ह्याच्या सगळ्यामधनं येतात. आणि असं मला वाटतं अनेक स्त्रियांना अशा पद्धतीचे टॉर्चर्स आयुष्यभर सोसावे पण लागलेले आहेत. म्हणजे बघ, दुसरंही मी उदाहरण देतो. डिव्होर्सी स्त्री आहे. आता जर आपण व्हर्जिनिटीच्याही पुढे आलो, डिव्होर्सी स्त्रीचं तिच्याकडे बघायचा दृष्टिकोन आणि डिव्होर्सी पुरुषाकडे बघायचा आपला दृष्टिकोन जमीन आसमानाचा फरक आहे. हो. म्हणजे पुन्हा हे येतं कुठे? तर आपल्या मनामध्ये ती एक कल्पना बसली आहे. हो. आता तू त्या मगाशी आपण त्या व्हर्जिनिटीच्या डेफिनेशन विषयी सुद्धा बोलत होतो. हो. तर तिथे सुद्धा ऑक्सफर्डनी काय लिहिलंय माहिती आहे? ऑक्सफर्डमध्ये ज्या काही 3-4 त्याचे अर्थ दिलेत ना, त्यामध्ये त्यांनी एका अर्थामध्ये इंटिग्रिटी, इनोसन्स आणि या गोष्टींची व्हर्जिनिटीला जोडले. मग ह्या गोष्टी फक्त मुलांकरता नाहीत. मला सर तेच विचारायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण काय हायमेनचं रप्चर होणं असेल, या गोष्टीला प्रायमरीली काय मुलींच्या व्हर्जिनिटी सोबत जोडलंय. मुलांच्या व्हर्जिनिटी सोबत असं काही जोडता येतं का? नाही तरी जोडता येणार. हे जोडताच येणार नाही. म्हणून तर ह्या पितृसत्ताक पद्धतीमध्ये पूर्वीच्या लोकांनी हे करून ठेवलं. दुसरं, आता तो एक महत्त्वाचा विषय बोललास मगाशी. आपण हे बोलतोय फक्त विषमलिंगी योनी Exactly. मार्गातील पेनिसच्या प्रवेशाविषयी आणि त्याद्वारे हायमेन रप्चर होऊन त्या मुलीची व्हर्जिनिटी जाते याविषयी. हो. व्हॉट अबाउट लेस्बियन्स? हम्म. व्हॉट अबाउट मेल टू मेल? व्हॉट अबाउट जे कोणी मॅस्टर्बेशन करतात ते? इथं तुमची व्हर्जिनिटी नाही जात. ती व्हर्जिनिटी तुम्ही कशी मेजर करणार? आणि आता तर सेक्स टॉईज इतके सर्रास वापरले जातात, हो. की म्हणजे माणसं ज्या पद्धतीने ते परचेस करतात आणि ज्या पद्धतीने ते वापरतात, हो. तुम्हाला पार्टनर नसताना सुद्धा म्हणजे पुन्हा ते मेजर, म्हणजे आता हे समजा एखादी मुलगी आहे जी असं धर 24-25 वर्षाची आहे, सेक्स टॉईज वापरते आहे, उद्या लग्न करते, तर मग हे पॅरामीटर असं लावणार का की तिने सेक्स टॉईज त्यामुळे ती चारित्र्यहीन आहे? पार्टनर नाहीये. पण असं काय उद्या हे पण पॅरामीटर लावतील लोक, हो. की मग ती असं वापरते म्हणजे शी इज नॉट अ गुड म्हणून पार्टनर. वारंवार मेडिकल सायन्स आणि लॉनी हे क्लिअर केलंय, की हायमेन जर नसेल किंवा हायमेन जर टॉर्न झालं असेल, तर याचा अर्थ तिचं कौमार्यभंग झाला असा होत नाही. त्यातच पुढे नेत मला हे विचारायचं आहे, कारण आता आपण परत हायमेनवरती आलो आहे. आत्ता आपण मी डेटा जो वाचत होतो त्यात तो डेटा असा इंडिकेट करत होता, की गेल्या काही वर्षांमध्ये हे हायमेनची जी रिपेअरची सर्जरी असते, हायमेनोप्लास्टी, हो. त्याचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. तर हो मग. अरे, आमच्याकडे ब्रँच तयार झाली आहे कॉस्मेटिक गायनेकॉलॉजी नावाची. काय शब्द आहे? कॉस्मेटिक गायनेकॉलॉजी. ओके. म्हणजे काय आता ब्रँचचं म्हणजे काम काय? आहे? म्हणजे असं आहे, की समजा आता त्याचा उद्देश चांगला आहे, की बाबा बऱ्याच वेळा काय असतं,
हे बघा, हा जो योनी मार्ग आहे ना, मी त्याचं स्ट्रक्चर मगाशी तुला सांगितलं, की हो. बाबा तो लेबिया मेजोरा बाहेरचा भाग, त्याच्या आतला छोटा पाकळ्यांसारखा दिसणारा तो लेबिया मायनोरा, हं. त्याच्या आत ते व्हॉल्ट, त्याच्या आत वजनाची जी ट्यूब असते ती, आणि त्याच्या आत गर्भाशयाची पिशवी असते. हं. सो फॉरगेट इट. आता बऱ्याच वेळेला हा जो लेबिया मेजोराचा भाग आहे, तो सो कॉल्ड डिस्फिगर्ड असतो. सो कॉल्ड. हं. ते काही शरीराचा भाग आहे. तो प्रत्येकाचा काही सारखा नसतो. हो. तर ते काही जणांना ते आवडत नाही. की म्हणे एखाद्याचा लांबच आहे, एखाद्याचा तो काहीतरी काळाच आहे, एखाद्याच्याला जास्ती सुरकुत्याच आहेत, एखाद्याचा खूपच आखूड आहे, एखाद्याचा म्हणे आता हे अलीकडे ह्या ओव्हर सोशल मीडियामुळं ते वेगवेगळे भाग आणि हे ते सगळं बघायला मिळते. हो. मग मला त्या साईजचा पाहिजे. मग या सगळ्यांकरता ही ब्रँच निघाली. एक उद्देश. दुसरा उद्देश चांगला त्याचा असा आहे, हं. चांगला उद्देश त्याचा असा आहे, की बऱ्याच वेळेला जेव्हा मेनोपॉज येतो, हो. तर त्यावेळेला तिथं खूप लॅक्सिटी येते कधी-कधी. हं. मग अशा वेळेला ती लॅक्सिटी इतकी येते, की म्हणजे आता मी तुला अगदी सांगतो ना, हे असा तर छान तो भाग आहे, हं. तो अगदीच असा हलका पडून जातो. हं. आणि मग कधी-कधी त्याच्यातनं त्या बिचाऱ्या स्त्रीला बरेच काही प्रॉब्लेम्स तिला फेस करावे लागतात. येस, त्याचा खरा उद्देश तो होता. हो. पण हे निघालं. तर तू हे सांगतोय 2025चं. तुला मी माझं 2012चं उदाहरण सांगतो. 2012 मध्ये आता मी सेक्शुअल डिस्फंक्शन्स इन इन्फर्टिलिटी हं. यामध्ये काम करत असल्यामुळं, म्हणजे मी तर टेस्ट ट्यूब बेबी स्पेशालिस्ट आहे. हो. पण बरोबरीनं सेक्शुअल डिस्फंक्शन्स इन इन्फर्टिलिटी ऑर लीडिंग टू इन्फर्टिलिटी यात काम करत असल्यामुळं माझ्याकडे एक मुलगी आली, म्हणजे बाई आल्या त्या, आणि मला म्हणाल्या, की "सर, एक मला वेगळी सर्जरी करून पाहिजे." मी हे 2012चं सांगतोय, 13 वर्षापूर्वीचं. हं. म्हटलं, "काय?" तर म्हणल्या, "काही नाही सर, बऱ्याच वर्षांनी माझे मिस्टर." तेव्हा ते दुबईमध्ये तेव्हा फॅशन होती ना, आता आपण ते US-BS काढलं, तेव्हा दुबईची फॅशन होती 12-13 साली. तर ते दुबईहून येणार आहेत आणि मला त्यांना फर्स्ट नाईटचा एक्सपिरियन्स द्यायचा आहे. म्हटलं, "बरं, म्हणजे तू काय करायचं काय आहे?" म्हणली. म्हणजे मलाच आधी कळलं नाही. म्हटलं, हो. "मग मी करायचं काय मग?" नाही म्हणे, "मला माझी वजाना टाईट करून द्या. मला हायमेनोप्लास्टी करून द्या." आणि ती वेल रेड होती, वाचून आली होती. "मला हायमेनोप्लास्टी करून द्या." म्हणजे तिला बाळ झालं होतं, सगळं झालं होतं. मग त्यामुळं हं. काय होतं, की ती जागा लूज झालेली असते. धिस इज नॅचरल कोर्स. तर नाही म्हणे, "मला तो एकदम टाईट करून द्या, की जेणेकरून त्यांना मला फर्स्ट नाईटचा एक्सपिरियन्स देता येईल. म्हणजे ह्या तुझ्या व्हर्जिनिटीच्या विरुद्धची ही गँग पण आहे आणि ही गँग वर्षानुवर्षे आहे. बापरे! आता सर्जिकली मला हे करणं भाग आहे." हो. दिलं करून. आता बोल. आय वॉज शॉक्ड. मी आत्ता जो एक वाचत होतो त्याच्यात, की आता फेक हायमेन, आर्टिफिशियल हायमेन्स मिळतात. जे आपल्याला माहीत असलेल्या वेबसाईट्सवरती 2,000 ते 3,000 रुपयांना मिळतात. जे तुम्हाला सेक्सच्या आधी 2 ते 3 तास वजानामध्ये इन्सर्ट करायचं. ते टिश्यूसारखा भाग बनतात आणि मग तिथे हीट आणि फ्लुइड प्रोड्यूस झाल्यानंतर ते रप्चर होतं आणि रक्तही बाहेर येतं. हो. त्याचे 2 उद्देश आहेत, तुला माहिती आहे? त्यातला एक उद्देश आहे, तो म्हणजे सो कॉल्ड यांना मिळणारा प्लेजर, की म्हणे आम्हाला तो हायमेन रप्चर झाल्याचा प्लेजर हवा आहे. हा एक भाग. आणि दुसरा पुन्हा त्याला सोशल अँगल आहे, की अनेक मुलींना ज्यांना हे हायमेन व्यवस्थित नाही आहे असं वाटतं, मग त्या मुलींसाठी दे कन्सिडर इट ॲज अ बोन, हं. की बाबा चला ते वापरूया, म्हणजे एकदा ह्याला ते काय ते त्या पुरुषाला, माझ्या जो काही हसबंड आहे त्याला ते बरं वाटेल, आणि एकदा का तिथं ते रक्ताचे 2 थेंब दिसले आणि एकदा का मी जोरजोराने ओरडले आणि त्याला तो फील मिळाला, की मग माझं आयुष्य सुखकर झालं. यासाठी हे आर्टिफिशियल हायमेन वापरले जातात. म्हणजे मला अजूनही तो आर्टिफिशियल हायमनची कॉन्सेप्टच परत तेच आहे ना, पटत की नाहीये. पॉइंट ऑफ व्ह्यू काय? हं. हां, हं. तिथेच येतो आपण. हो. म्हणजे पुन्हा पॉइंट ऑफ व्ह्यू आपला तोच आला, हां, म्हणजे की बाबा हायमेन रप्चर झालं पाहिजे. सेक्शुअल ओरिएंटेशन हा वेगळा विषय आहे. हां, हो. हां, तर त्यासाठी तुम्ही काही गोष्टी करताय विथ पार्टनरशी डिस्कस करून ॲज अ रोल प्ले, दॅट्स अ टोटली डिफरंट काइंड ऑफ थिंग. हो. हे जे आहे हे परत तिथेच येतो आपण, की सोशली कॉन्टेक्स्ट काय आहे आपल्या जगण्याचा, आपल्या विचार करण्याचा, आपल्या पार्टनरकडून असणाऱ्या अपेक्षांचा. तर ते म्हणजे सगळं मग प्युरिटी, मग ते माझं प्लेजर. मग ते समोरच्याने काय का करेना गोंधळ घालू देत. हं. ते माझं प्लेजर आहे.
ह्या चौकटी मध्ये हे सगळे गोंधळ होणार आणि वाढणार पण. म्हणजे ते कमी होतील असं काही मला चित्र पण दिसत नाही जवळपास. म्हणजे आता आता साधं बघ हं. हो. आपण मागच्या वेळेला ट्रेडिशनल वाईफ हा कॉन्सेप्ट बद्दल बोललो हो, हो, होतो. हो. तिथे पण हे सगळा प्रकार आहेच ना. हं. म्हणजे अजून आपल्याकडे ते एवढ्या प्रमाणात सुरू झालेलं नाहीये, पण सुरू झालेलं आहे. पण वेस्टर्न कंट्रीजमध्ये जर तू बघितलंस, तर ती मुलगी जेव्हा पार्टनर शिफ्ट करते, ट्रेडिशनल वाईफ म्हणून मी आता तुझी नाहीये, ह्याची आता मी ट्रेडिशनल वाईफ आहे, असं म्हणून ती जेव्हा पार्टनर शिफ्ट करते, तेव्हा ती हे सगळे उद्योग करून जाते तिथे. हो बिकॉज मग ते प्लेजर, मग ते आय एम अ फ्रेश वुमन हां, आय एम अ फ्रेश वुमन नाऊ. आय एम अ प्युअर ॲज XYZ. आता तू इथं जर प्लेजर म्हणत असशील आणि त्यासाठी तू काही करत असशील, मी मेडिकल सायन्स, सर्जिकल सायन्स त्याला मी रिकमेंड करेन. हं. मी त्याला मदतही करेन. आता इथं जर तू प्युरिटी, हं. इंटिग्रिटी, इनोसन्सचा जर पुरावा म्हणून Exactly. करत असशील, ॲब्सोल्युटली इट इज रॉंग. त्यामुळं ही जी दुसर रेषा आहे ना, फार गमतीशीर आहे. आणि या कन्सेप्ट आपल्या डोक्यातून सगळ्यांच्या निघाल्याच पाहिजेत. म्हणजे आता परवा आपण जो एक एपिसोड केला, की ज्यामध्ये आपण इंटिमसी हायजीनबद्दल बोललो. तर त्याच्यावरच्या प्रतिक्रिया जेव्हा आपण पाहिल्या, तर किती छान छान प्रतिक्रिया आहेत. हो. म्हणजे त्या प्रतिक्रियांमध्ये त्यांनी लिहिले, की "अरेच्चा, हे आम्हाला माहितीच नव्हतं." तसंच मला असं वाटतं, की या व्हर्जिनिटी विषयीच्या ज्या काही फेक कल्पना आहेत ना, हो. त्या मला वाटतं आपण ह्या लोकांच्या या एपिसोडमधनं बाजूला काढणार आहोत. हो. मला आणखीन एक प्रश्न पडतो, की ज्यावेळेस आपण हा व्हर्जिनिटी बद्दल ऑब्सेस्ड लोकं बघतो, हे खरंच फक्त भारतात आहेत किंवा आपल्या आजूबाजूलाच आहेत, की जगभरात आहेत नाही. या व्हर्जिनिटी सोबत ऑब्सेस्ड जगभरात असलेली आहेत. माणसं? जगभरात आहेत. अच्छा. हो. अजून जरा त्यात मी सांगू? हां. अनादी अनंत कालापासून जगभरात आहेत. जगभरात आहे. हो, हो. हे युरोपियन कंट्रीजमध्ये आहे, फार आहे हे ते. वेस्टर्न कंट्रीजमध्ये, हे अगदी तू आफ्रिकन कंट्रीज ज्या आहेत, हो. तिथे तर अनेक ट्राइब्समध्ये ही रेग्युलर प्रथा आहे, प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिस हो. आहे. की एक तर व्हर्जिनिटी टेस्ट आणि दुसरं म्हणजे जर काही असेल, म्हणजे नसेल ती मुलगी व्हर्जिन, तर ते सर्जरी करून तिला लग्नाच्या आधी ठीकठाक करणे, सो कॉल्ड. ह्या प्रॅक्टिसेस सगळीकडे आहेत. हे फक्त आपला प्रॉब्लेम नाही. हा मला वाटतं मानवी प्रजातीचा प्रॉब्लेम आहे. हां, म्हणजे त्यामुळं असं अजिबात आपल्याला मेसेज नाही द्यायचा, की हे फक्त भारतातच आहे. नाही, नाही. किंवा मग आपण असे एवढे हो. पुरोगामी आहोत आणि तरीसुद्धा असे कसे विचार करतो वगैरे, असं काही नाही. नाही, हे नाही, हे जगामध्ये सगळीकडे सगळीकडे आहे. किंबहुना तुला गंमत सांगतो. मी मुद्दाम धर्मांची नावं घेणार नाही, कारण त्यातनं नवीन वाद निर्माण होईल. हो. परंतु यातले काही ताबूज आर स्पेसिफिक टू सर्टन रिलिजन्स. आणि मध्य युरोपामध्ये याच्याविषयी म्हणजे तू पूर्वीचे सुद्धा जर काही दाखले वाचलेस, हो. पाहिले, तर त्यामध्ये याचं प्रचंड मोठं प्रमाण होतं. हो. त्यामुळं अनादी अनंत कालापासून तमाम सगळीकडे या कल्पना आहेत. आणि या कल्पनांना धर्माशी आणि प्युरिटी या शब्दाशी जोडल्यामुळं सगळा गोंधळ झालाय. हो. म्हणजे मी ते मुद्दाम विश्वकोश घेऊन बसलो होतो, शब्दकोश घेऊन बसलो होतो. म्हटलं तर ओंकार समोर यायचं म्हणजे थोडं जरा मग त्याचे शब्द मला सापडले, तर त्यामध्ये अक्षत योनी असा शब्द होता. अक्षत योनी. अक्षत योनी. क्षत म्हणजे ज्या योनीची क्षती झालेली नाही, अशी अक्षत योनी इतपत त्याला नाव आहे, या व्हर्जिनिटीशी रिलेटेड. मग मी माझ्यातला लगेच डॉक्टर जागा झाला आणि माझ्यातला म्हणजे काय म्हणूया त्याला, ह्या जागा झाला, चळवळ्या जागा झाला. म्हटलं बाबा, असं रिलेटेड टू पेनिस काही आहे का? ते कुठं सापडलं नाही. म्हणजे हे फार पूर्वापार चालत आलेलं आहे आणि आता काळानुरूप आपण बदलायला हवं. हो. मग तू म्हणशील बदलायला हवं म्हणजे तुम्हाला असंच सगळीकडनं जोरजोराने सांगायचंय का, की तुम्ही सो कॉल ह्या आत्ताच्या व्हर्जिन नसलेल्या सगळ्या स्त्रियांबरोबर म्हणजे तुम्ही लग्न केलं तरी चालेल, असा मला मेसेज असा द्यायचा आहे. म्हणून मगाशी म्हणालो, की मला ज्याच्याबरोबर लग्न करायचंय, त्या माझ्या पार्टनरचं यापूर्वी सेक्शुअल इंटरकोर्स झाला नसावा, ही माझी अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. ती एक्सेप्टेड पण आहे. पण व्हर्जिनिटी टेस्टिंग करून
ते टेस्ट करणं आणि तिचं केवळ हायमेन गेले, तिला केवळ पेनफुल सेक्स पहिला झाला नाही, तिला फक्त त्या पांढऱ्या बेडशीटवरती 2 रक्ताचे थेंब पडले नाहीत, म्हणजे ती व्हर्जिन नाही, असा संशय तिच्यावर घेणं हे चुकीचं आहे. पण मग याचा पण अर्थ मला ते थोडं वेगळं असं पण वाटतं, की अशी अपेक्षा असणं आणि त्याच्यासाठी आग्रही असणं. म्हणजे अपमान नाही केला मी हं. किंवा मी असं काहीही केलं नाही तिच्या बाबतीत. पण तरीसुद्धा मला जर आतून ते डिसअपॉइंटिंग फीलिंग असेल, तर मला माझ्याच बिलीफ्सवरती पहिल्यांदा थोडा विचार करण्याची गरज नाहीये का? हो. की मी जो पार्टनर निवडतो आहे, तो पार्टनर मी कशासाठी निवडतोय? एका रात्रीच्या सुखासाठी निवडतोय का आयुष्यभराच्या सुखासाठी निवडतोय? जर मला एका रात्रीच्या सुखासाठी पार्टनर निवडायचा असेल, तर म्हणजे मग तू वन नाईट स्टँड कर ना. मग तू लग्न आणि नातं कशासाठी तयार करतोय? जोडतोस, बरोबर. हो. जर तू नातं तयार करतोयस, जर तू लग्नाचं नातं तयार करतोयस, तुला अपेक्षित आहे की हा माझा लाईफ पार्टनर, ही बाई माझी लाईफ पार्टनर असावी, आम्हाला मुलं व्हावीत, आम्ही काहीतरी एक सुंदर आयुष्य उभं करावं. हो. ह्या तुझ्या अपेक्षा आहेत का तुझ्या अपेक्षा पहिल्या रात्रीपुरत्या मर्यादित आहेत? करेक्ट. जर तशा असतील तर मग वन नाईट स्टँडचा ऑप्शन तुमच्याकडे परफेक्ट. असतो. अगदी हो. तुम्ही जा, मजा करा. आपल्या नात्याकडून अपेक्षा काय आहेत ह्याचा मला असं वाटतं की व्हर्जिनिटीचा विचार करणाऱ्या सर्व स्त्री-पुरुषांनी ह्याचा विचार करायला पाहिजे की तुम्हाला तुमच्या नात्याकडनं अपेक्षा काय आहेत? आणि मग तुमची प्रायोरिटी काय आहे? म्हणजे ती व्हर्जिन स्त्री आहे की नाही ही प्रायोरिटी आहे का ती तुम्हाला कंपॅटिबल आहे का नाही? सर्वार्थाने ही तुमची प्रायोरिटी आहे. हे विचार करण्याच्या गोष्टी आहेत. नाहीतर मग आपण हे झगडे चालूच राहतील. आणि यातच म्हणजे आता थँक यू फॉर ब्रिंगिंग दॅट अप. याचाच पुढचा मुद्दा येतो मग तो बॉडी काउंटचा. म्हणजे हो. आत्ताचे आपण जेनझीज बघतो, जिथे लोकं प्राउडली जिथे लोकं नाही मुलगे. मुलं. मुलं प्राउडली त्यांच्या Tinder, Bumble हो. प्रोफाईल्सवरती मित्रांसोबत बोलताना मजा म्हणून स्वतःचा काय बढेपणा दाखवण्यासाठी बॉडी काउंट हो. बद्दल बोलतात. हो. जिथे तुम्ही किती स्त्रियांसोबत, मुलींसोबत तुमचे शारीरिक संबंध हो. होते याचा काउंट ठेवता काउंट ठेवता. आणि ते प्राऊडली लोकांना सांगतात. आणि याच्याच एक्झॅक्ट उलट जर तो बाईने काउंट ठेवला आणि तो तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला पचणार आहे का? नाहीच पचत. नाहीच पचत. मुलींचे बॉडी काउंट्स हे तिला म्हणजे ती किती फालतू आहे. हां, हे सांगण्याकरता वापरले हां. जातात. की ना तिचा एवढा बॉडी काउंट आहे, शी इज डिस्कार्ड कर. नको. डिस्कार्ड हा शब्द वापरतात हं मुलगे. जेन झीजमध्ये हा शब्द वापरला जातो. मिलेनियल्समध्ये हा शब्द वापरला जातो. डिस्कार्ड. म्हणजे कॉन्सेप्ट सेम आहे ना दोघांच्या बाबतीत. पण एकाच्या बाबतीत ते वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं. दुसऱ्याच्या बाबतीत ते वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं. अरे, मध्ये एक चित्रपट आला होता, एका मोठ्या हिरो संदर्भातला. तर त्यामध्ये त्यांनी नाही अभिमानाने सांगितलं, हो. की म्हणे माझ्या 300 झाल्या आणि पोरांनी त्या पद्धतीचे स्टेटस ठेवायला चालू केले. मग एखाद्या मुलीनं असं ठेवलं तर? म्हणजे केवळ लिंगबदल झाला म्हणून तुम्ही असं करणार. मग त्यामुळं मला असं वाटतं, की हे बॉडी काउंट्स ठेवणं, सांगणं, म्हणजे मी इथं आता नीतिमत्तेच्या लेव्हलला जाऊन पण बोलेन एक्झॅक्टली. आणि ॲट द सेम टाईम मी आता मेडिकल सायन्सच्या लेव्हलला जाऊन बोलेन. ॲट द सेम टाईम मी सायकॉलॉजीच्या लेव्हलला जाऊन बोलेन. हे हिणकस आहे. हं. कारण यातनं तुमची पाशवी वृत्ती दिसते. 1. 2. मेडिकली तुम्ही काय दिवे लावले आणि काय तुम्हाला झालं असेल हे यातनं कळलं. आणि 3. सामाजिकदृष्ट्या हे एक्सेप्टेड नाही. नाही एक्सेप्टेड आहे. मला थोडंसं खरं तर याच्या मुळाशी जो प्रश्न आहे ना त्याच्याकडे जायचंय, की आपण पहिला सेक्स झाल्यानंतर काहीतरी त्या व्यक्तींच्या, स्त्रीच्या, पुरुषाच्या जे काही त्यांची आयडेंटिटी असेल, त्यांच्या आयुष्यात काहीतरी बदलतं आणि जर ते समाजमान्य व्यक्तीसोबत असेल तर तो प्युअर ॲक्ट आहे. हं. तो समाजमान्य व्यक्तीसोबत त्या समाजाने आखून दिलेल्या सर्कमस्टन्सेसमध्ये नसेल तर तो इम्प्युअर ॲक्ट आहे. आणि ढोबळमानानं आपण सेक्सकडे इम्प्युअर ॲक्ट म्हणूनच बघतो. हो. म्हणजे काय ती घाणेरडी गोष्ट आहे, ती करण्यासारखी गोष्टच नाही, फक्त ते काय दिवे बंद करून बेडरूममध्ये करण्याची गोष्ट आहे, त्याच्याबद्दल बोलण्याची मुभा नाही. आपण सेक्सला त्या घाणेरड्या पोझिशनवरती कसं आणि का नेऊन ठेवलं? कारण जर हा प्रॉब्लेम मला नाही वाटत
इतर कसलाही प्रॉब्लेम आहे, पण हा प्रायमरीली सेक्स याबद्दलचा प्रॉब्लेम आहे आणि मग त्यातनं दाखवणाऱ्याच्या अधिकाराबद्दलचा प्रॉब्लेम आहे. त्याचं कारण असं आहे, आपण याच्याकडे बेसिक इन्स्टिंक्ट म्हणून बघायचं विसरलोय. हं. म्हणजे माझ्याकडे जेव्हा हे पेशंट काउन्सिलिंगला येतात, तेव्हा मी त्यांना साध्या सोप्या भाषेत सांगतो, जशी शी, जशी शू, तसा संबंध. म्हणजे खरोखर जर विचार केलास, व्हॉट आर द बेसिक इन्स्टिंक्ट्स ऑफ द लाईफ? मी प्रश्न असा विचारलाय, हं, बेसिक इन्स्टिंक्ट्स ऑफ द लाईफ. मी हं. ह्युमन म्हणलेलं नाही. हं, सो बेसिक इन्स्टिंक्ट्स ऑफ द लाईफ आहेत: 1. तहानभूक, 2. उत्सर्ग, शिशू, आणि 3. मैथून. खतम. आता तू जेव्हा त्या भूगोल आणि इतिहासाच्या पुस्तकात जातोस, तेव्हा ते अन्न, वस्त्र, निवारा. बरोबर? मग मी लगेच माझ्या पेशंटला विचारतो, जंगलचा राजा चड्डी घालतो का? जंगलचा राजा 2 BHK 3 BHK इथं प्रभात रोडला घेऊन थांबतो का? किंवा त्यासाठी काही भांडतो का? मग ज्यावेळेला तुम्ही लाईफ म्हणून विचार करता, तेव्हा दीज आर द बेसिक इन्स्टिंक्ट्स, आणि आपण ते विसरत चाललोय. आणि कदाचित ज्या वेळेला मानवाला, म्हणजे जर आपण आता तू मानवी उत्क्रांतीमध्ये जर गेलास आणि मागे जाऊन पाहिलास, तर जशी जशी लज्जा उत्पन्न झाली, जशी जशी आपल्यामध्ये स्वामित्वाची भावना निर्माण झाली, आणि जशी जशी विवाह संस्था निर्माण झाली, एक्झॅक्टली. तसं काय व्हायला लागलं की ही माझी स्त्री, आणि मग ती माझी स्त्री मी झाकून ठेवायला लागलो, आणि मग स्वाभाविकपणे हे झालं. मग हे चुकीचं झालं का? अजिबात नाही. हे बरोबर आहे, त्याच्याविषयी काही माझं दुमत नाहीच. हं. पण तू जे मगाशी म्हणालास दुसरं, की ह्या ॲक्टकडे घाण म्हणून बघायची गरज आहे का? अजिबात नाही. उलट ह्या ॲक्टविषयी आपण ओपनली बोलायला पाहिजे. हं. किंबहुना अनेक नाती, आता मी मी ओपनली माझ्या पेशंटनाही सांगतो, आपली तर तू, ही माझी बहीण आहे, तू माझा भाऊ आहेस, तर ते रक्ताचं नातं आहे, नवरा बायको. किंबहुना तिथं 2 वेगवेगळ्या भागातनं आलेले, ते म्हणजे 2 वेगवेगळ्या संस्कृतीतनं किंवा 2 वेगवेगळ्या घराण्यातून आलेली 2 व्यक्ती एकत्र येत आहेत, हं. आणि तिथून पुढं काहीतरी त्यांना घडवायचं आहे, त्यासाठी ते एकत्र येत आहेत. त्यातला संतती हा एक भाग आहे, पण बाकी, आणि त्यामुळं या गोष्टीकडे आपण अत्यंत पवित्र नजरेनं बघायला पाहिजे, ना की घाणेरडं म्हणून बघायला पाहिजे. हं. आणि पुन्हा आपला मुद्दा, मग जो तुमच्या पूर्वीच्या त्या पारंपरिक स्त्रीच्या त्या हो. एपिसोडमधला असेल, किंवा आपल्या त्या इंटिमसी हायजीनच्या एपिसोडमधला असेल, किंवा आजही मी पुन्हा उद्धृत करतोय, लैंगिक शिक्षणाची अत्यंत गरज आहे. प्रश्नच नाही. हे फार गरजेचं आहे. हो. आणि तिथं मला शेवट असं मला सांगायचं आहे, की ह्या ॲक्टकडे जेव्हा आपण प्युरिटी म्हणून बघायला चालू करू, ॲक्टकडे, आता तू ॲक्टकडे प्युरिटी म्हणून बघायला लागलास ना, मग तुझ्या डोक्यातल्या पहिली का दुसरी का तिसरी, आणि मग त्या प्युरिटीसाठी ते हायमेन निमेन ह्या कल्पना ऑटोमॅटिक निघून जातील. हं. आणि म्हणून मला असं वाटतं, आता मी फार महत्त्वाचा मुद्दाम बोलतोय, की या एका आध्यात्मिक संकल्पनेविषयी मी बोलणार आहे, शिव आणि शक्ती संगमाविषयी मी बोलणार आहे, की कदाचित म्हणून मधल्या कालावधीमध्ये या सेक्शुअल ॲक्टला शिवशक्ती संगमाशी जोडण्यात आलं, कारण मग मधल्या कालावधीमध्ये सुद्धा आत्ता जसे आपण डिव्हास्टेट झालोय, तसे कदाचित झालो असू, आणि म्हणून त्या काळातल्या तत्वज्ञांनी या शारीरिक संबंधाकडे, संभोगाकडे तुम्ही पवित्र नजरेनं पहा, आणि म्हणून त्याला शिवशक्ती एकत्र येण्याची संकल्पना जोडली असावी, असा देखील एक सिद्धांत आहे. कारण जोपर्यंत आपण याला देव, निसर्गातील उच्च शक्ती याच्याशी जोडत नाही, तोपर्यंत आपलं मन तिथं पवित्र होत नाही. मला थोडं वेगळं वाटतं याच्याविषयी. इट्स पार्ट ऑफ प्लेजर ना. इतकं नॉर्मलाइज करायला पाहिजे ते, की तो प्लेजरचा भाग आहे तुमच्या. पावित्र्य सुद्धा सोडून द्या. पवित्र काय, मला प्लेजर, जसं फक्त ते प्लेजर घेत असताना मी समोरच्या माणसाच्या देहाचा आदर करते का नाही, मी समोरच्या व्यक्तीच्या पर्सनॅलिटीचा, त्याच्या असण्याचा आदर करते का नाही, इथे ते येऊन थांबायला पाहिजे. पण मला असं वाटतं की ओनरशिपची भावना जी असते ना, ती भावना जशी प्रबळ होत जाते ना, तशी कंट्रोलची भावना प्रबळ होते. हं. की माझी स्त्री, सर असं म्हणे, माझी स्त्री म्हणजे कसं, की तिच्या प्रत्येक गोष्टी मी कंट्रोल करणार, स्वामित्व. त्या माझ्या हातात असल्या पाहिजेत, माझ्या कंट्रोलमध्ये, माझ्या दोऱ्या त्या सगळ्या माझ्याकडे असल्या पाहिजेत. मग त्याच्यातनं
तिची योनी शुचिता आली, मग तिचं प्लेजर हे तिचं नाही, ते माझं प्लेजर आहे. माझ्या प्लेजरमध्ये तिने तिचं प्लेजर शोधून घ्यावं. ह्या सगळ्या गडबडीमध्ये ना, तो जो अत्यंत नैसर्गिक आणि अत्यंत प्लेजर देणारा असा जो काही भाग स्त्री क्रिया. पुरुषांच्या आयुष्यामधला आहे, त्याच्याकडे आपण विपरीत पद्धतीने बघायला शिकलो. कारण आपण ओनरशिप आणि कंट्रोल ह्याच्यामध्ये गेलो ना, की आपण प्लेजर आणि त्याच्यातला आनंद देणे घेणे ह्या स्वरूपात राहिलो. म्हणजे समाज स्वास्थ्याचे जर अंक तू मागचे वाचलेस ना, तर त्याच्यात हे इतकं सुंदर पद्धतीने आणि इतकं मोकळे पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, की का आपण त्या सगळ्या ऍक्टकडे काहीतरी मिळवणे हा. ह्या भावनेतून बघतो. इट्स अ गिव्ह अँड टेक. ते मिळवणं नाहीये, ते देणं आणि घेणं आहे. दोन्ही आहे. दोन्ही आहेत. त्याच्यात दोन्ही क्रिया असतील तरच त्याची मजा तुम्हाला घेता येईल, त्याचा आनंद तुम्हाला मिळेल. तुम्ही आयदर देताय किंवा तुम्ही फक्त ओरबाडून घेताय, ह्या कुठल्याच क्रियेमध्ये तो आनंद, ते समाधान नाही, जे गिव्ह अँड टेक मध्ये आहे. सो ती नजरच गेली आपली. म्हणजे सेक्सकडे बघण्याची नजरच आपली समाज म्हणून विकसित झालेली नाही. आणि त्याला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. म्हणजे जसं ओनरशिप हे एक कारण आहे. स्त्रियांवर होणारे जे अत्याचार असतात, त्याच्यामुळे त्यांना दाबून ठेवा, झाकून ठेवा, त्यांना क्लोज्ड ह्याच्यामध्ये ठेवा. ह्या सगळे म्हणजे आत्ता सुद्धा तू बघशील तर माझ्याकडे अनेक अशा आया येतात ज्या प्रचंड अँझायटीमध्ये असतात. कारण मीडियातनं ज्या काही स्त्रियांच्या लैंगिक हिंसेच्या बातम्या येत असतात, त्याच्यामुळे त्या अँझायटीमध्ये असतात. मग ते तुला बॉयफ्रेंड सोड, मित्र पण नको, 7च्या आत घरात. 7च्या आत घरात. मग हे सगळ्यातनं ना, त्या गोष्टींकडे बघण्याची जी एक नैसर्गिक दृष्टी असली पाहिजे ना, ती आपण गमावून बसलेलो आहोत. मग मुलं एक्सपेरिमेंट करतात. बरं, लैंगिक एक्सपेरिमेंट्स म्हणजे सेक्सच्या बद्दलचे एक्सपेरिमेंट्स प्रत्येक पिढ्यांनी केलेले आहेत. असं काही नाही की जेनझीज आणि मिलेनियल्सच ते करतायत. सर्व पिढ्यांनी ते त्यांच्या वकुबाप्रमाणे आणि त्या काळानुसार ते केलेले आहेत. म्हणजे इंटरप्ट करून मी अगदी असं सांगेन की जर तुला हे जर एक्सप्लोअर करायचं असेल तर शुचिंद्रमच्या मंदिरात जा, खजुराहोच्या मंदिरात जा. मग तिथं सुद्धा हे मंदिरांवरती या प्रकारची शिल्प पाहिल्यानंतर हे लक्षात येतं. म्हणजे पुन्हा आता मी मघाशी सुद्धा जो मुद्दाम तुमचा मुद्दा जो पवित्रतेचा मी जो सांगत होतो तो एवढ्याकरता सांगत होतो की जोपर्यंत आपण त्याला ते जोडत नाही ना, तोपर्यंत म्हणजे तुम्ही तर खूप, मी म्हणेन, क्रांतिकारक विचार बोलून दाखवलात. तो असा की त्या ऍक्टकडे जो समाज स्वास्थ्याने मांडला की तुम्ही केवळ प्लेजरची ऍक्ट म्हणून पहा. ते तर आपल्याला पचणं शक्य नाही. मग ते पचण्यासाठी काय पाचक घालायचं, तर ते पवित्रतेचं पाचक घालायचं, असा तो मुद्दा आहे. बरोबर. पण त्याच्यातनं कदाचित योनी शुचितेच्या आणि ह्याच्या कल्पना विकसित होऊ शकतात. किंवा पवित्र कामं शुद्ध पाहिजे, मग शुद्ध पाहिजे का, मग योनी शुचिता पाहिजे, की ती चेन तयार होते. आणि मी म्हणलं तसं की प्रयोग मुलं करतातच आहेत ना आत्ता सुद्धा. मग जसं तू बॉडी काउंट म्हणलास तसं फ्रेंड्स विथ बेनिफिट्स आहे, किंवा अनेक मित्र मैत्रिणी बॉयफ्रेंड करण्याच्या आधी किंवा गर्लफ्रेंड मिळवण्याच्या आधी, गर्लफ्रेंड मिळवणे ही सुद्धा टर्म वापरणं, बॉयफ्रेंड होतो, गर्लफ्रेंड मिळवली जाते. सो ह्या सगळ्याच्या आधी आपण आपल्या आपल्यात करून बघूया हाऊ इट इज प्लेजरेबल. मग मी त्याच्यासाठी माझा स्किल सेट तयार आहे का, हे प्रयोग आत्ता मुलं करतात. म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही रिलेशनशिपमध्ये असण्याची गरज नाही, वन नाईट स्टँडची गरज नाही. मित्र मैत्रिणी, मैत्रिणी मैत्रिणी यांच्यामध्ये हे प्रयोग होत आहेत आत्ता. दे जस्ट वॉन्ट टू एक्सप्लोअर की आपण त्या टप्प्यामध्ये स्किलफुल आहोत का नाही. मग हे का, तर पुन्हा जेव्हा केव्हा माझा फर्स्ट बॉयफ्रेंड असेल किंवा पहिली गर्लफ्रेंड असेल तर मी परफेक्ट असलो पाहिजे. म्हणजे ही सुद्धा संधी आपण आपल्याला देत नाही की आपण एकमेकांबरोबर हे सगळं शिकत शिकत त्याच्या प्लेजरकडे जाऊया. ही संधी सुद्धा आपण देत नाही आहोत. तिथे सुद्धा मी पहिल्या क्षणापासून स्किलफुल असणं गरजेचं आहे. हे किती विचित्र पद्धतीचं, म्हणजे तू त्या ऍक्टला आपण का अशा पद्धतीने बघतो आहोत, याच्यामध्ये हे असे सगळे अँगल्स इतके गुंतलेले आहेत ना भयानक पद्धतीने. मगाशी आपली चर्चा सुरू व्हायच्या आधी मी तुला जसं म्हटलं, जसं की डेटिंग ऍप्सवरती जाण्याचं जे काही प्रमाण वाढलं गेल्या 5 वर्षात, 20 लाख लोक होती ती आता जवळपास 82.4 लाख लोक आहेत. इंडिया टुडेचा सर्व्हे आहे.
4 times high in last 3 years. लास्ट 3 इयर्स. आणि हा सर्वे 2023-24चा आहे. म्हणजे आतापर्यंत माझ्या मते 100 लाख लोक झाले डेटिंग असतील, एक कोटी. ऍप्स वरती गेलेली असणार आहेत. बापरे. डेटिंग ऍपवर कोणी लग्न जुळवण्यासाठी जात नाही. हो. म्हणजे अनेकांचा असा समज असतो की लग्न जुळवायचं असेल तर लोक डेटिंग ऍप, कोणी डेटिंग No, ऍपवरती नाही. लग्न जुळवण्यासाठी जात नाही. नाही जात. तिथे सुद्धा तू बघशील बारकाईनी तर तिथे सुद्धा फर्स्ट टाइम हम्म. असं लिहितात. आणि मग तो दर्जा, मग त्याची हे जास्ती त्याला डिमांड, Sacred. हाय प्रोफाईल. हाय हाय प्रोफाईल, प्रोफाईल. हे तिथे सुद्धा चालतं. तिथे सुद्धा काय सर्जरीज करून फर्स्ट टाइमर्स ऑब्व्हियसली असतातच. त्यामुळे ते जे काही व्हर्जिनिटीचा जो काही भूत आहे ना ते फार फार विचित्र पद्धतीने आपल्या समाजाच्या मानगुटीवर बसलेलं आहे. पण मला असं वाटतं बरं का, की ओव्हरऑलच ह्या सेक्शुअल ऍक्ट विषयीचेच फार गोंधळ आहेत. खूपच. म्हणजे नॉट ओन्ली व्हर्जिनिटी. आता विषय आपला आज व्हर्जिनिटी आहे, पण मी याच्या अपोजिट पण सांगेन. मी जेव्हा इथं पुण्यामध्ये आलो प्रॅक्टिस करण्याकरता, त्यावेळेला मला असं वाटलं होतं की अरेच्या बहुधा इथे खूपच आता मेट्रो वातावरण आहे आणि त्यामुळे खूपच छान म्हणजे एक्सपोजर आहे. हो. तर कदाचित मला या पद्धतीचे क्लायंट्स सेक्शुअल डिस्फंक्शनचे किंवा असे मिळतील. कदाचित मला खूपच परव्हर्जन्स वगैरे बघायला मिळतील की काय, अशीही मला भीती वाटत होती. पण मला एक्झॅक्ट अपोजिट पण 50% क्लायंट्स आहेत हू डू नॉट नो व्हॉट टू डू, व्हॉट नॉट टू डू आणि हाऊ टू डू. बापरे. म्हणजे ही 2 टोकं समाजामध्ये आहेत. आणि अगदीच. त्यामुळं एक भाग असा आहे की इकडे आपण व्हर्जिनिटी विषयी बोलतोय हे आणि एक भाग असा आहे की जिथे सांगावं लागतंय की अरे हे असं असतं, हे करावं लागतं. हे करावं लागतं, यासाठी थोडंसं असं कर, हे सांगावं लागतं. त्यामुळं मला असं वाटायला लागले की ओव्हरऑल जसं मॅडमनी तो मुद्दा जो मांडला किंवा तूही मगाशी म्हणालास की ओव्हरऑल ही जी साधी, सिंपल, सहज, एक निखळ साक्षात्कार, निखळ आनंद देणारी जी काही क्रिया आहे, या क्रियेकडे एक भाग असा बघायला लागलाय की अतिउपभोग्य वस्तू म्हणून हम्म. आणि त्यातनं काहीतरी हँकी-फँकी आनंद काढण्यासाठी ते काहीतरी विचित्र वागतायत. आणि एका बाजूला एक पिढी अशी आहे किंवा याच पिढीतले काही भाग असे आहेत, महाभाग असे आहेत की ज्यांना हे बेसिकही माहीत नाही आहे की अरे हे बेसिक आहे. मला असाच एक बेसिक प्रश्न सर तुम्हाला विचारायचा आहे की थोडा वेळ मी तो जो प्रश्न विचारणारा व्हर्जिनिटीवाला प्रश्न विचारणाऱ्या मुलाच्या जर त्या जागेवर जाऊन हा प्रश्न विचारायचा म्हटला तर कदाचित असा प्रश्न पडू शकतो की पहिल्या वेळेस किंवा परत परत जर त्या मुलीने कारण आपण अर्थात मुलींच्या व्हर्जिनिटीबद्दल हो, बोलतोय हो, म्हणजे हो. मुलांचा प्रश्नच नाही आहे. तर जर त्या मुलीने परत परत वेगवेगळ्या पार्टनर सोबत सेक्स केला असेल याचा अर्थ ती त्या ऍक्टमध्ये पारंगत आहे. एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिची ती जागा मोठी झालेली असेल, लूज झालेली असेल. याच्यामुळे मला प्लेजर मिळणार नाही आणि मला हे इमॅजिन करता येणार नाही की माझी ज्या व्यक्तीसोबत आत्ता गाठ आहे त्या व्यक्तीने माझ्यापेक्षा इतर लोकांसोबत हा आनंद मिळवला आहे. याची कशी उत्तरं देऊ शकू आपण त्यांना? मी पण आता बोलणार आहे याच्यावर. याची उत्तरं फार म्हणजे आता तर गंमत सांगतो. याची उत्तरं ना पुन्हा मी म्हणेन की बाबा मेडिकली, सायकॉलॉजिकली आणि असं मी सांगेन की सगळ्यात पहिल्यांदा हा पुन्हा एक पर्स्पेक्टिव्ह आहे हम्म. सगळ्यात हो महत्वाचा. हो हो. आणि तो माझा पर्स्पेक्टिव्ह म्हणजे तो माझा आहे. हम्म. मग तो माझा पर्स्पेक्टिव्ह काय आहे बाबा, उदाहरणार्थ की नाही मला यापूर्वी म्हणजे कदाचित मी यापूर्वी कधी सेक्स केलेला नाही आणि मला देखील यापूर्वी कधी सेक्स केलेला पार्टनर नको आहे. असा विचार करणं इज इट राईट ऑर रॉंग? आय विल से इट इज ॲब्सोल्युटली राईट. इट इज अ पर्सनल चॉईस. हा Personal त्याचा पर्सनल choice. चॉईस आहे. पर्सनल चॉईस आहे. नंबर 1. नंबर 2, तुझं जो पहिलं वाक्य होतं की ज्या अर्थी त्या मुलींनी अनेकांशी सेक्स केलेला आहे याचा अर्थ ती पारंगत आहे, रॉंग. कारण सेक्समध्ये पारंगत होणे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्याच्यावरती मला वाटतं आपला एक एपिसोड होऊन जाईल. कारण म्हणजे माझ्याकडे असेही महाभाग आहेत आजही की 2 काय 3 पोरं झालीत, परंतु तिला आजपर्यंत एकदाही ऑर्गॅझम
तो देऊ शकलेला नाही. असेही माझ्याकडे असंख्य कपल आहेत. हम्म. त्यामुळे जर पारंगतच म्हणायचं असेल, तर जिथं पूर्ती नाही तर तिथं मी त्याला पारंगत नाही म्हणणार. हो हो. त्यामुळे तो मुद्दा गेला. आता तिसरा मुद्दा असा आला, की तिचा अनेक ठिकाणी बाबा इंटरकोर्स झालेला आहे आणि त्यामुळं तिची जागा कदाचित लूज झाली असेल आणि कदाचित मला तो आनंद मिळणार नाही, ही त्याची कल्पना असणं नॉट रॉंग. हम्म. चौथी गोष्ट तू बोललास, की पण याने ती खरंच होतं का असं? हां. आता असं आहे, की ज्यावेळेला मल्टिपल सेक्शुअल ॲक्ट होतील किंवा कदाचित आमच्या मल्टिपल गायनेकॉलॉजिकल प्रोसिजर्स होतील. अनेक वेळेला समजा तिच्या वजायनल डिलिव्हरीज झाल्या असतील, कुठली स्त्री आहे फॉर दॅट मॅटर, तर ती जागा लूज होणारच. कारण शेवटी काय आहे रे, ती एक मसलची पाईप आहे. वजायना म्हणजे एक मसलची पाईप आहे. आता तुम्ही त्या सहज गोष्टींकडे तुम्ही प्लेजर-बिजर म्हणून पाहताय. आता मी तुम्हाला जर गायनेकॉलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह दिला ना, तर तुम्ही आडी गंमत व्हाल. ते पेनिस म्हणजे काय आहे? ते पेनिस म्हणजे 2 मसलची पाईप आहे. ज्याच्यामध्ये एक नळी आहे, की ज्या नळीतनं लघवी लागल्यानंतर लघवी वाहते आणि मागून स्पर्म आले तर ते स्पर्म वाहतात. झाला आता संपला विषय. कुठला तुझा आनंद आणि कुठलं काय राहिलं. तसंच वजायना ही एक मसलची पाईप आहे. तिथे एक पेल्विक फ्लोअर असते, की ज्यामध्ये असंख्य मसल्स असतात आणि तिथून पुढे ती एक पाईप येते आणि जी अशी थोडीशी एक कॅनॉलसारखी असते. आता मी इतकं जर कोरडं बोलायला लागलो, तर कदाचित तोही एक पर्स्पेक्टिव्ह असेल. आणि मग तुझा प्रश्नाचं उत्तर आहे, की अनेक सेक्शुअल ॲक्टनंतर ती जागा थोडी लूज होऊ शकते का? हो, मसल जर लूज झाले तर ती होऊ शकते. त्याचं सायंटिफिक ॲन्सर इज येस. आता तुझा लास्ट प्रश्न असा होता, की एक पार्टनर आहे, जिच्याबरोबर आता मला लग्न करायचं आहे किंवा तिच्याबरोबर मला आता माझे संपर्क ठेवायचा आहे. मला असं कळलंय, की तिचे अनेकांबरोबर रिलेशन्स आहेत. ती अनेकांबरोबर रत झालेली आहे. तर ती तोच आनंद मला देऊ शकेल का? असा माझ्या मनामध्ये आलेला प्रश्न आहे. या मनाच्या प्रश्नाला आणि स्वभावाला औषध नाही. हा प्रश्न माझ्या मनामध्ये येऊ शकतो आणि तो रास्त आहे. इथं मनाशी मी बोलतोय. हम्म. तो मनाचा माझा प्रश्न आहे. हम्म. आता पुढचं जर विचारशील, की काय याला प्रत्येकाला सोल्युशन आहेत का? 100% आहेत. हम्म. प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहेत. पण जर असे प्रश्न मनामध्ये उद्भवणं स्वाभाविक आहे का? 100% येस. हं. आता पुढचं असं विचारशील, की असा प्रश्न मनामध्ये उद्भवणं रॉंग आहे का? अजिबात नाही. हं. आणि पुढचा प्रश्न, की या प्रत्येकाला सोल्युशन आहे का? आहे. इथे ना आपण जे मागच्या वेळेला पण बोललो होतो, की परत गडबड अशी होते ना, की पुरुषांनी परफॉर्मन्स द्यायचा आहे. सो तो अधिक स्किलफुल असला पाहिजे हा त्यांच्या डोक्यातला घोळ आहे. हम्म. तशी हो. गरज नसते. पण हा पुरुषांच्या डोक्यातला घोळ असतो, की मी स्किलफुल अधिक असलो पाहिजे म्हणजे पार्टनर फिमेल पार्टनरपेक्षा. कारण मी बेटर परफॉर्मर असणं अपेक्षित आहे त्या ॲक्टमध्ये. हे सोशल कंडिशनिंग आहे. हम्म. थोडंसं मी इथे इंटरप्ट करेन. इथं सोशल कंडिशनिंग म्हणण्यापेक्षा आमच्यामध्ये एक निसर्गाने देतानाच आपल्यामध्ये एक हॉर्मोन दिलाय आणि दॅट इज टेस्टोस्टेरॉन. हम्म. आणि त्याची जी रग आहे ना, इट इज दॅट प्रॉब्लेम. हम्म. म्हणजे इट इज हॉर्मोनल प्रॉब्लेम. म्हणजे किंबहुना मी असं थोडंसं जाऊन पुढं म्हणेन, निसर्गाने बनवताना आम्हाला तसं बनवलंय पण त्याच्यामुळे आणि गडबड काय त्याच्यामुळे होते? पुढे ओव्हर कल्चर झालं निश्चित. ओव्हर सोशलायझेशन ऑफ धिस थिंग झालं. हं. परंतु निसर्गाने सुद्धा बनवताना जे आमचे हॉर्मोन बनवलेले आहेत, ते त्या पद्धतीचे बनवलेले आहेत. आणि धिस इज एंडोक्रिनॉलॉजी. हम्म. पण त्याच्यामुळे ती बाई स्किलफुल असेल तर त्या पुरुषाचा प्रॉब्लेम होतो. मग की इगो त्याला हर्ट असं होतो. हा युगो हर्ट इगो होतो. हर्ट म्हणजे होतो. त्याला असं वाटतं, की गडबड होते ना. हे मी एक फार महत्त्वाची गोष्ट सांगतो, मला फार सुचली. हे बघा, मला फार वाईट वाटते ही गोष्ट सांगताना. माझी प्रॅक्टिस सुरू झाली होती तेव्हा, म्हणजे मे बी 2007 ची गोष्ट आहे ही. 2006 20 वर्ष झाली बरोबर. माझ्याकडे एक बघा, आता मी फार व्यवस्थित विचार करून सगळं सांगणार आहे. ही वॉज BSc फिजिक्स. आता इथं माझा विषय वगैरे सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे, की तो सायन्सचा आहे म्हणून. हां, बाकी मला असं काही नाहीतर ते कमेंटमध्ये लगेच लिहितील, सर फिजिक्स आणि याच्यावरती का आलात? खरं बोलतोय म्हणून सांगतोय. तर ही वॉज BSc फिजिक्स मॅन. शी वॉज MA मराठी MA सायकॉलॉजी. आणि नीटच दिसणारं ते कपल होतं आणि माझ्याकडे ते आले आणि मला म्हणाले, की सर आम्हाला लॅप्रोस्कोपी करायची आहे. मी म्हटलं बसा. माझा पहिला प्रश्न तुम्हाला काय होतंय?
नाही आम्हाला लॅप्रोस्कोपी करायची आहे. माझा थोडासा गोंधळ होतो. म्हणजे मी जरा लगेच ते फणा माझा ते हे होतं. म्हटलं, "अरे तुम्हाला काय होतंय ते सांगा ना?" नाही म्हणे, "आम्हाला ते एका मॅडमनी त्यांनी नाव घेतलं, अमुक-अमुक. त्यांनी लॅप्रोस्कोपी करायला सांगितली." म्हटलं, "आता पुन्हा हेच म्हटलास तर तुला पेपर कॅन्सल करून घरी जायला लागेल." म्हटलं. "तुला काय होतंय ते मला सांग." आणि हे म्हणल्यावर तो मुलगा म्हणला, "ही बोलेल" आणि तो उठूनच गेला. ही सगळी खरी घटना सांगतोय. आजही त्या कपलला मूल नाही. दिस आय एम टॉकिंग 2006. आजही त्या कपलला मूल नाही. मग मी तिच्याशी बोलायला लागलो. म्हणलं, "काय झालं गं?" मग ती म्हणली, "नाही ना सर, काय म्हणजे प्रेग्नन्सी राहत नाही म्हणून हे सगळं चाललंय." बरं म्हटलं, "चल." मग मी तुला सगळं हिस्ट्री वगैरे घेतली. मी सेक्शुअल हिस्ट्री विचारायला लागल्यानंतर तिनं काही सांगितलं नाही. हो. अदरवाईज आमच्या रूटीन सेक्शुअल हिस्ट्रीमध्ये हे प्रश्न सगळे विचारले जातात, की बाबा तुमची ॲक्ट साधारण किती आठवड्यातून किती वेळेला होते? कशी होते? आर यू हॅपी अबाउट इट? डू यू नो अबाउट इट? त्याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी आहेत का? व्हॉट अबाउट डिझायर? व्हॉट अबाउट लिबिडो? म्हणजे हे जे आमच्या काही सायंटिफिक टर्मिनॉलॉजीमधले आहे ते सगळं आम्ही विचारतो. तिनं त्या कुठल्याही प्रश्नाला म्हणली, "मी याविषयी नाही बोलू शकत." ती काही उत्तरच द्यायला तयार नव्हती. म्हटलं, "हरकत नाही." म्हटलं, "चल तुला मी तपासतो." आणि मग मी माझी लेडी अटेंडंट घेऊन तिला तपासायला गेलो. आणि मग मला तिथं एवढा मोठा तो म्हणून मी मगाशी जो परवा आपली चर्चा चाललेली असताना विषय सुचवला, हं. की अरे नॉन कन्झ्युमेशन ऑफ मॅरेजवरती जरा बोलूया ना चल. हो. इट वॉज अ नॉन कन्झ्युमेशन ऑफ मॅरेज. लग्नाला 6 वर्ष झाली हो. होती. म्हणजे त्यांची कधी ॲक्ट झालीच नव्हती. तोपर्यंत आमच्या फेलो गायनेकॉलॉजिस्टनी कन्क्लुजन काढलं होतं, की यांना बाळ होत नाही म्हणजे आता हिच्या नळ्या बंद आहेत किंवा आत काहीतरी गोंधळ आहे, तर तिला लॅप्रोस्कोपीला पोस्ट करायचं आणि लॅप्रोस्कोपी त्यातल्या त्यात स्वस्तात आणि फास्ट कोण करतो म्हणून ते माझ्याकडे आले होते. मुद्दा राहिला बाजूलाच. आता मी आपल्या मगाशी बोललेल्या वाक्याकडे येतोय, की जे मला आजही तुम्ही म्हटल्या तर ते आठवलं आणि हर्ट झालो मी. मी म्हटलं, "अगं ताई, तू एम-ए सायकॉलॉजी आहेस आणि तो बी-एससी फिजिक्स आहे. म्हणजे किमान त्याला सायन्सचं बॅकग्राऊंड आहे आणि तुला एम-ए सायकॉलॉजी म्हणजे हो. तुला हे सायकॉलॉजीमध्ये असतो हा सब्जेक्ट आहे यामध्ये." "तोच तर प्रॉब्लेम आहे," म्हणली ती सर. म्हटलं, "म्हणजे?" ती म्हणली, "त्यांना अनफॉर्च्युनेटली यातलं काही माहिती नाही आणि मी 2 ते 3 वेळेला पुढाकार घ्यायचा प्रयत्न केला, तर प्रत्येक वेळा त्यांनी मला असं विचारलं, 'हे तुला कसं माहीत?' हं. म्हणून मी गेली 3 वर्ष इग्नोरंट असायचं नाटक करतीये आणि मग शेवटी मी असं म्हणलं, "जाऊ दे डॉक्टर करतील ते करून घ्यायचं." बोल. हे मी 2025 मध्ये सांगतोय. आजही त्या कपलला मूल नाही. सेक्स एज्युकेशनची किती गरज आहे. आणि हे मी मुद्दाम डिग्र्या घेऊन एवढ्यासाठी सांगितलं, की आता काय करायचं? आणि तिचं हे वाक्य मला आत्ता ते आठवलं, खरंय. की तू जे स्किलफुल म्हणलास, ती स्किलफुल जाऊ दे रे, बिचारीला ॲक्ट माहिती आहे. तेही बोलू शकत नाही. तेही तेही ती बोलू बोलू शकत शकत नाही. नाही आणि ती म्हणते, की "सर म्हणून मी इग्नोरंट असायचं नाटक करते." हो, मलाही माहीत नाही. कारण 2 वेळा मी थोडं ॲग्रेशन घेतला प्रयत्न केला, तर त्यांना विचारलं, "तुला कसं माहीत? हे तुला कसं माहीत?" म्हणजे संशय म्हणजे मग तुझं बाहेर म्हणजे झालंय संशय का? म्हणजे तुझं म्हणजे काहीतरी झालंय. माझ्याशी लग्न करण्याच्या आधीच तुझं झालं होतं का? अरे कुठेही जाईल हा विषय. आता बोल. म्हणजे पुन्हा हे गोंधळ आहेत आणि हे गोंधळ अनादी अनंत कालापासून सर्व धर्मियांमध्ये आहेत. हे आपलं हो, वाक्य हो. अधोरेखित झालं. सगळीकडे आहेत. हो. सर्व म्हणजे प्रजातीचाच प्रॉब्लेम. हा प्रजातीचा मानवी प्रजातीचा प्रॉब्लेम आहे हा. पण मला मुक्ता तुझ्याकडे हो. हाच प्रश्न घेऊन यायचा कारण तू बऱ्याचशा जेनझीज आणि हो. आत्ताच्या वयातल्या हो. मुलांसोबत काम करते. मी ज्या उदाहरणापासून सुरुवात हो. केली ना, की हो. 19-20 वर्षाचा मुलगा म्हणजे मी फॉर एन एक्सटेंट कदाचित काय माझ्या पिढीचा, त्याच्या आधीच्या पिढीचा, एक्सपोजरचा, जाणीवांचा कदाचित विचार करता असं समजूही शकीन, की त्यांना हे प्रश्न पडतात आणि त्यांच्या डोक्यात या संकल्पना आहेत. आत्ता आपण ज्या जगात वावरतो, जिथे आपल्याला इतकं मोठं जग खुलं आहे, जिथं सगळ्याबद्दलची माहिती इंटरनेटवर, ChatGPTवर, वेगवेगळ्या एआयज थ्रू आपल्याला उपलब्ध आहे. अशा वेळेस आत्ताच्या या काळात हे आर्टिफिशियल हायमन सारखे प्रॉडक्ट्स येतात. त्या छोट्या कॅप्सूल्स येतात रक्ताच्या आणि त्यातनं हा हो. प्लेजर मिळवण्याचा, दाखवण्याचा दाखवण्याचा. प्रयत्न केला जातो.
पासून लोक बॉडी काउंट बद्दल ओपनली बोलतात आणि ही अपेक्षा ठेवतात की माझी पार्टनर वर्जिन असेल तर मी लग्न करणं तिच्यासोबत कन्सिडर करीन. हे आत्ताच्या मुलांना का पडतात प्रश्न? म्हणजे आधी पडत होते मान्य आहे, कदाचित आपण त्यातच वावरलो, मोठे झालो. पण आता जर आपण इतक्या पुढे चाललोय तर हा एवढा मोठा युटर्न घेऊन ती पोरं मागे का चालली आहेत? आपण पुढे मुळात चाललोय का हाच प्रश्न मला पडलेला आहे. कारण जसं ट्रेडिशनल वाईफ ह्या कॉन्सेप्ट आल्या ना, फिरूनच आल्या. म्हणजे मला खूप वाईट वाटतं अनेकदा की स्त्रियांना स्वतःचा आवाज मिळवण्यासाठी इतका संघर्ष करावा लागलेला आहे आणि इतक्या चळवळी आणि इतके वेगवेगळ्या स्त्रियांनी मागच्या पिढ्यांमधल्या एफर्ट्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर फिरून आपण कुठे आलो की ट्रेडिशनल वाईफकडे आलो की मला जर तू इक्वॅलिटीने वागवणार नसशील आणि मला जर माझ्याकडनं अजूनही मी कितीही बाहेर तीर मारला तरी तुला स्वयंपाक येतो का आणि तू ही भाजी चांगली करू शकतेस का आणि माझ्या आईसारखी करू शकतेस का, या मुद्द्यांवरतीच जर येऊन मी थांबणार असेल तर बाबा रे, मग मी ट्रेडिशनल वाईफ होते, माझ्या या डिमांड्स आहेत, या तू फुलफिल कर, नाही तर मी दुसरा पुरुष शोधीन. इकडे युटर्नच आहे ना हा खूप मोठा. तसा जसा इकडे मुलींच्या बाबतीत हा युटर्न आलेला आहे मोठा, तसं मला वाटतं की मुलांच्या संदर्भात ना इन्फ्लुएन्सर्स हा एक खूप मोठा आत्ताची कॅटेगरी आहे. आणि त्याच्यामध्ये काही इन्फ्लुएन्सर्स हे असे आहेत की जे एक्स्ट्रीम पुरुषप्रधान विचारधारणीचे आहेत. एक्स्ट्रीम म्हणजे जिथे स्त्रीची लायकी ही पायताणाची असते वगैरे, ह्या ज्या अतिशय घाणेरड्या आणि विकृत कल्पना आहेत ना, ह्यांना पुढे करणारे असे इन्फ्लुएन्सर्स आत्ता इन्स्टावरती आहेत आणि त्यांचा इन्फ्लुएन्स प्रचंड आहे जेनझीजमध्ये, पर्टिक्युलरली मुलग्यांमध्ये. आणि मग त्याच्यातनं ह्या विपरीत कल्पना किंवा मग ते इन्फ्लुएन्सर्स जे काही सांगतात की मग ते तुमची पार्टनर ही वर्जिनच असली पाहिजे आणि मग ती अशीच दिसली पाहिजे, तशीच असली पाहिजे, तिला पार्टनर्स नको, तिचा बॉयफ्रेंड पण असता कामा नये आधी वगैरे, हे अरे इतकं ॲग्रेसिव्हली बोललं जात आहे सोशल मीडियावरती की त्याचा कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट तुमच्यावरती होतोच. जर मी ते सतत ऐकत असेन, बघत असेन आणि असे 50 इन्फ्लुएन्सर्स जर मला सांगत असतील सतत की हेच बरोबर आहे आणि पूर्वी नव्हतं का हेच स्ट्रक्चर, आणि पूर्वी नाही का आपल्या आजी आजोबा त्याच्या मागच्या पिढ्यांमध्ये अशाच पद्धतीने विचार केला आणि त्याच्यामुळेच आपली कुटुंब रचना टिकली, इथपर्यंत जातात ना. आणि हा फोर्स इतका आत्ता जबरदस्त आहे की कुठे ना कुठेतरी अशी जी 18, 19, 20, 22 वर्षाची मुलं आहेत ती जर ह्यांना फॉलो करत असतील तर सातत्याने ते ऐकून कुठेतरी ते खरं वाटायला लागतं की हो, म्हणजे हो खरंच की माझी आजी आणि आजोबांचं लग्न झालं तेव्हा असंच होतं, किंवा त्याच्या आधीच्या कथा ऐकलेल्या असतात घरातनं, किंवा आजीनी सांगितलेलं असतं मी तर काय बोवल्यावर चढेस्तोवर आजोबांना बघितलेलं पण नव्हतं. हे आणि हे रिलेशनशिप हळूहळू कुठेतरी लावायला सुरुवात होत असणार आणि मग त्याच्यातनं की ओके वर्षानुवर्ष हे असंच होतं ना नाहीतरी, आणि ते कोणाचं काही वाईट नाही झालं, मग ते चालू ठेवायला काय प्रॉब्लेम आहे, मग मला पण तसंच पाहिजे सगळं. मग ते प्युरिटीच्या कल्पना, मग त्या शुचितेच्या कल्पना आणि अल्टिमेटली कंट्रोल, की तो कंट्रोल माझ्याकडे पाहिजे. मी पुरुष आहे, मी कंट्रोल ठेवणार कारण मी वरचढ आहे. हे गणित आहे ना, हे सोशल मीडियावरती इतकं ॲग्रेसिव्ह आहे आत्ता. म्हणजे टॉक्सिक मॅस्क्युलिनिटी हा जो प्रकार आहे ना, तो आत्ता सोशल मीडियावरती भयंकर ॲग्रेसिव्ह आहे. आणि त्याच्यातनं ह्या सगळ्या विपरीत कल्पनांचा युटर्न जो आहे तो मला वाटतं आपण घेतलेला आहे मोठ्या प्रमाणावरती, आणि त्याच्यातनं सुटकावायला वेळ लागेल. कारण ते इन्फ्लुएन्सर मार्केट जे आहे ते इतकं सहजासहजी जाणारं मार्केट नाही. म्हणजे तुला सांगू, आम्हाला इंग्लिशला मी 10वी ला असताना एक धडा होता आणि त्या धड्यामध्ये खूप छान होतं की सिव्हिलायझेशन आणि कल्चर. तर कदाचित आपण सिमेंटची जंगलं उभा करत चाललोय, ते चकचकीत मोबाईल, ती फळं तोडून तुकडा बिकडा असलं काहीतरी करायला लागलोय आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही तेच भारी करतोय काहीतरी. पण त्याचबरोबर ज्या काही खरोखर नीतिमूल्यांच्या, पुढे जाऊन मानवी मूल्यांच्या, पुढे जाऊन स्त्री पुरुष संबंधाच्या अनुषंगाने असणाऱ्या मूल्यांच्या ज्या बेसिक संकल्पना आहेत त्याला आपण फाटा देतोय आणि केवळ दिखाऊपणाकडे आपण चाललोय. आणि म्हणून तू जसं म्हणालास आणि आता त्यांनी सांगितलं की सध्याचं जग हे दिखाऊपणाचं आहे
आणि मग त्या इन्फ्लुएन्सर्सनी सो कॉल्ड हे कसले दगडाचे हो इन्फ्लुएन्सर्स खरोखर म्हणजे मला यांना इन्फ्लुएन्सर म्हणायचं का मला म्हणजे ह्याच हा मोठा प्रश्न पडलाय. म्हणजे ते मी परवा ती एक माझ्याकडे पोरगी आली होती पेशंट म्हणून. म्हणजे तू काय करतेस? नाही मी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. काहीच म्हणजे मी असं तिच्याकडे बघायला लागलो. म्हणजे काय करतेस? नाही म्हणली देर आर सो मेनी फॉलोअर्स आणि मग असं तसं. बरं म्हणलं. म्हटलं तू शिक्षण काय झालंय? मग तिने सांगितलं. मग ते हिस्ट्रीचं तिचं काहीतरी होतं. मग ते हिस्ट्री तिनं केलं होतं. म्हटलं हरकत नाही. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नरचं नाव सांग म्हणलं. चूप. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर. ही कॉम्प्लेक्सिटी आहे ना ही समजून घ्यायला जेन्झीजना थोडा वेळ लागेल. वेळ लागेल. कारण जेन्झीज ही तशा अर्थाने पहिली पिढी आहे की जी सोशल मीडियाच्या बूम नंतर मोठी झालेली पिढी आहे. करेक्ट. बरोबर. ग्रेट. म्हणजे आम्ही सोशल मीडिया वापरणारी पहिली पिढी आहोत जे हम्म. ऑर्कुटवाले. पण तेव्हा इन्फ्लुएन्सर मार्केट हा प्रकार नव्हता. नव्हता. बरोबर. तिथे काय होतं की तुम्ही मित्रमैत्रिणी जमवा, हा. चॅटिंग करा, हा. फोटो अपलोड करा, काहीतरी गप्पा मारा. अगदी बरोबर. इतपतच ते मर्यादित होतं सगळं. हो. इवन ऑर्कुट नंतर फेसबुक आल्यानंतर सुद्धा मतं मांडा. मांडा. म्हणजे हो. आवाका एवढाच होता. एवढाच होता. ज्या क्षणी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हे ऑडिओ व्हिज्युअल झाले आणि आपल्या हातात फोन आले आणि त्याच्यामध्ये ह्या सोयी सुविधा आल्या त्याच्यानंतर सगळी डायनामिक्स बदललेली आहे बदलले. हम्म. आणि ती पचवायला वेळ लागेल. थोडा वेळ जायला लागेल. म्हणजे एक जेन्झीची पिढी तर निघूनच जाणार या सगळ्या कोलाहलात. मे बी त्याच्यानंतर येणाऱ्या ज्या 2 अल्फा. पिढ्या अल्फा आणि बीटा त्या पिढ्यांमध्ये थोडंसं ह्याचं कदाचित सेन्सेस येतील की ओ हे अशा पद्धतीने चाललंय आणि आपण नेमका काय विचार करायला पाहिजे. हम्म. आणि दुसरा अजून एक प्रॉब्लेम काय माहितीये का, जेन्झी पिढी जरी असं आपण एक क्षण गृहीत धरूया की 2025 मध्ये आपण बोलतोय, काळ एवढा गेलाय, इतके बदल झालेत वगैरे वगैरे. हो. पण यांचे आई वडील आणि आजी आजोबा हे अजूनही त्या टिपिकल माइंडसेट मधलेच आहेत ना घरात. हो. हो. नवीन पिढी बदलली आहे. आता अनेक जेन्झीज पण अतिशय मोकळा विचार करणारे पण आहेत. म्हणजे सगळे काही सरसकट व्हर्जिनिटीच्या संदर्भात कॉन्झर्वेटिव्ह आहेत अशातला भाग नाही. अर्थात. पण शेवटी त्यांच्या घरामध्ये त्यांचे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, हे अजूनही मागच्या संकल्पनांना चिकटलेली पिढी आहे ना. त्यामुळे आत्ता काय झालंय माहितीये का, वेगवेगळ्या संकल्पनांना किंवा धारणांना, बिलीव्हजना घेऊन जगणाऱ्या वेगवेगळ्या पिढ्या एका छताखाली आहेत. हम्म. म्हणजे पुन्हा मला एक धडा आमचा आठवतो. मला वाटतं गोदाताई परुळेकरांचा धडा होता आणि त्यामध्ये त्यांनी एक छान वाक्य वापरलं होतं तेव्हा. म्हणजे धड्याचं नाव होतं गड्या आपला गाव बरा. आणि त्यात त्यांनी लिहिलं होतं की अमेरिका ही एक मोठी घोडचूक आहे. काय वाक्य होतं ते. आणि त्याच्यावरती आम्हाला प्रश्न यायचा, ससंदर्भ स्पष्टीकरण करा. अमेरिका ही एक घोडचूक आहे. आणि ते सांगत असताना माझं नाव कदाचित नाही, बरोबर आहे, गोदाताईंचाच तो धडा होता. आणि त्यामध्ये हे सगळं जे एक्सप्लेनेशन होतं की आता तुम्ही जे मांडलात ते वेगवेगळ्या टप्प्यातील वेगवेगळ्या कल्चरचा ज्यांच्यावरती इम्प्रेशन्स आहेत अशा पिढ्या आता आपल्या घरात नांदायला लागल्या. Exactly. त्यामुळे प्रत्येक घर हे एक अमेरिका झाले. म्हणजे माझी आई 72-75 वर्षाची, ती त्या मोबाईलचा वापर आता सध्या भजनाकरता करते. या व्यतिरिक्त तिला शिकवून ठेवले 1, 2, 3 हे तिसरं दाबलं की गाणंही लागतं. ह्याच्या पुढे तू काही बाकी दाबायचं नाही. एक दुसरी पिढी ही आपली, की आताही म्हणजे मला ते सांगायला लागते की अरे ते म्हणलं ते बोट लागलं आणि फेसबुकला कुठेतरी काहीतरी गेलं आणि ते नको त्यापेक्षा हे नको. आणि तिसरी पिढी की पोरगं सांगते तुला वापरताच येत नाही फोन. आणि मग हे मधले जे शब्द नाही वापरला पाहिजे, मी नाही वापरत, पण हे असं काहीतरी मिक्स कल्पनांच्यासाठी एक हो. वेगळा असा एक शब्द आहे, तर तो नको वापरायला. तर ती तसली पिढी जी आहे ना ती की ज्यांना काही कळतच नाहीये. मला हा अगदी शेवटच्या टप्प्याला हेच विचारायचं आहे की आता पुढे काय? म्हणजे आता आपण बघतो आहे अजून सुद्धा लोक सर्वसामान्य शारीरिक क्रियेबद्दल एवढे ऑब्सेस्ड आहेत. त्या कॉन्सेप्ट त्यांना अजूनही पटत नाहीत, पचत नाहीत. आणि आपण सो कॉल्ड प्रगती करतो आहे.
काय अर्थाने, काय अप्रोचने? कारण मला हा पॉडकास्ट यासाठी सुद्धा थोडा जवळचा आणि महत्त्वाचा वाटतो. कारण हे संवाद आपण कधीतरी कानावर पडलेले असतात, कधीतरी ऐकलेले असतात. हा आपला प्रयत्न आहे या कॉन्सेप्ट्स मोडून काढण्याचा, या कॉन्सेप्ट्स च्या पलीकडे जाऊन नेमकं काय जग आहे त्या धारणांपर्यंत पोहोचण्याचा. इथला पुढचा टप्पा काय असू शकतो या सगळ्याच्या पुढे? ज्यावेळेस आता परत पण आपण त्या कन्फ्युजनमध्ये दिसतोय, परत पण आपण मागे जातोय, या बेसिक कॉन्सेप्ट्सपर्यंत पोहोचत नाहीये. आता नेमकं कुठे चाललोय आपण माणूस नाही, म्हणून? मला मला असं वाटतं की कुठं चाललोय तर आपण रसातळाला चाललोय. आपण प्रगतीकडे चाललोय का? तर मी म्हणेन नाही. कारण काय आहे, तू जर म्हणत असशील की मी अणुबॉम्ब तयार केला म्हणजे मी प्रगती केली, तर पूर्वीही ब्रह्मास्त्र होती. त्यामुळं आपण काही फार मोठी वेगळी प्रगती केली असं मी अजिबात म्हणणार नाही. दुसरं असं म्हणशील की आमच्याकडे काही नवीन-नवीन गॅजेट्स आले म्हणजे प्रगती झाली, तर मला ते काही पटणार नाही. हं. तुम्ही जर तुमची नीतिमत्ता, मानवी मूल्य विसरत असाल तर त्याला काही अर्थ नाही. पुढं काय असं विचारशील, तर अगदीच काही अंधकार आहे का? तर नाही. अमुक-तमुक आहे ना, खुसफुस आहे ना, की अशी ही चांगली काही माणसं आहेत, की जी बाबा किंवा आपण आमच्यासारखी काही मंडळी आहेत, की जी अजूनही हे जोराने भरकटलेलं तारू जे आहे, ते सावरू शकतो आपण. फक्त जसा हा प्रयत्न झाला, तसं सगळ्यांनी मिळून एक चांगला प्रयत्न करायला पाहिजे. पहिली गोष्ट, शरीराविषयी चांगलं समजून घेऊया. हं. दुसरी गोष्ट, मनाविषयी चांगलं समजून घेऊया. तिसरं, सो कॉल्ड काहीतरी ह्याला बाबा लाख फॉलोअर्स आहेत, ह्याला 2 लाख फॉलोअर्स आहेत, म्हणजे तो फार मोठा इन्फ्लुएन्सर हो. झाला, हे डोक्यातनं काढून टाकूया. कदाचित तू मला जुन्या वळणाचं म्हणशील, पण मला असं वाटतं, की खरोखर चांगले इन्फ्लुएन्सर्स, की ज्याला मी खरे चरित्र अभिनेते म्हणतो, चरित्र नेते म्हणतो किंवा खरोखर चारित्र्यवान लोक म्हणतो, यांना आपण विसरत चाललोय. तर ते सातत्यानं लोकांसमोर मांडले गेले पाहिजेत. आणि ज्या काही शारीरिक क्रिया आहेत, मग ती साधी मासिक पाळी असेल, मॅस्टर्बेशन म्हणजे हस्तमैथुन असेल, शी-शू असेल, शारीरिक संबंध असेल, ह्या सगळ्याविषयी केवळ एक त्या शारीरिक क्रिया आहेत, असं आपण बायोलॉजीमध्ये जसं अगदी कोरड्या साध्या शब्दात सांगितलेलं असतं, तसं बोलायला शिकलो पाहिजे. आणि नुसतं एकमेकाशी नव्हे, तर आम्ही पालक म्हणून आमच्या मुलांशी सुद्धा हो. जर हे लहानपणापासून बोलायला शिकलो, तर मला वाटतं ती पिढीच निर्माण होताना हं. त्या पद्धतीची होईल. हो. तुम्हाला काय वाटतं? मला ह्याच्यात 2च गोष्टी म्हणजे ॲड करायच्या आहेत. सर म्हणाले ते सगळ्याशीच मी ऑब्व्हियसली सहमत आहे, की लैंगिक शिक्षणाला ऑप्शन नाही आपल्याकडे. अ, त्याबरोबरीने ना आत्ता थोडं काय होतंय, खूप प्रयोग होतायत. हं. कारण सोशल मीडिया हे किंवा कुठलाही डिजिटल प्लॅटफॉर्म जर तू घेतलास, तर तो ऑलमोस्ट सगळीकडनं सॉफ्ट पॉर्न प्रचंड हो. प्रमाणात दिसतंय. हो. हार्ड पॉर्न बघणं अवघड नाहीये. इट इज ॲब्सोल्युटली असं काही नाही की ते तुमच्या रीचमध्ये नाही किंवा बरोबर आहे. हे. तर ना खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या कल्पना तयार करणारा कंटेंट हा खूप अग्रेसिव्हली अंगावर येतो आहे आणि मुलं खूप प्रयोग करतायत हं. प्रचंड प्रमाणात. त्याच्याविषयी कोणीच बोलत नाहीये त्यांच्याशी दुर्दैवाने. हं. मग ते प्रयोग स्त्री-पुरुष संबंधांचे असतील, ते प्रयोग समलिंगी संबंधांचे असतील, ते प्रयोग ग्रुप सेक्सचे असतील. अ, वेगवेगळ्या पद्धतीचे आत्ता प्रयोग चाललेत. म्हणजे अगदी जस्ट अडल्ट झालेली जी मुलं असतात, BDSM सारखे प्रयोग करतात, की ज्याच्याबद्दलचा काहीही अंदाज, काहीही माहिती पुरेशी, काहीच नसतं. हो. असे अनेक प्रयोग आत्ता ह्या सगळ्या संदर्भात सुरू आहेत. आणि त्याच्यातला रिस्क फॅक्टर माहिती नाहीये, हं. की म्हणजे रिस्क फॅक्टर हा फक्त ती मुलगी प्रेग्नंट होईल का? असा नाही. हं. त्याच्यातनं होणारे लैंगिक आजार आहेत. म्हणजे शारीरिक अर्थाने जे काही तुमचं नुकसान होऊ शकतं ते आणि मानसिक अर्थाने मानसिक. तुमचं जे काही हं. नुकसान होतं, हो. येस. की जेव्हा तुम्हाला तुमचं सेक्शुअल ओरिएंटेशन माहिती नाहीये आणि यू आर एक्सप्लोरिंग आणि तुम्ही जेव्हा त्या एक्सप्लोरेशनमध्ये खूप एक्स्ट्रीमला जाता, तेव्हा काही ना काहीतरी मानसिक अर्थाने, इमोशनल अर्थाने डॅमेजेस होतात. हो.
याचा अंदाजच नाहीये, की तुमच्या शारीरिक क्रियेमध्ये तुमचं मन तितकंच इन्व्हॉल्व असतं. तुमच्या भावना इन्व्हॉल्व असतात आणि तुम्ही त्यांना जरी अगदी वन नाईट स्टँड घेतलास तू, तरी पण त्याच्यामध्ये तुमचं मन आणि भावना आहेतच. ते तुला बाजूला नाही काढता येत. ते पॅकेज डील आहे. हे लक्षात येत नाही आत्ता. हम्म. आत्ता काय वाटतंय, की आपण सगळं एक्सप्लोर करू, आपण सगळं करून बघू. पण त्यांनी तयार होणारे जे अँक्झायटीज आहेत, जे ट्रॉमा आहेत, ते ओव्हरकम करता येत नाहीयेत. अनेकदा ह्या मुलांना असं लक्षात येतं काम करताना. त्यामुळे मला फार खूप प्रकर्षाने असं वाटतं, की ह्या सगळ्याबद्दल ना मुलांशी बोलणं खूप गरजेचं आहे आता. हो. म्हणजे हे सोडून द्या, की ती मुलगी किंवा तो मुलगा व्हर्जिन आहे का नाहीये. बॉस ते एवढे प्रयोग करतायत. तुम्ही ॲटलीस्ट त्यांना हे सांगा, की व्हॉट आर द सेफ्टी मेजर्स? हम्म. तू काय स्वतःची सुरक्षितता कुठे आहे? तुझ्या भावनांचं काय होतंय? मुळात तुला हे का करायचंय? तुला हे का हवंय? त्याने तुला काय मिळणार आहे? हे प्रश्नच नाहीयेत आत्ता कुठेही चर्चेमध्ये. कारण त्यातनं निर्माण होणारा जो गिल्ट आहे हां. आणि त्या गिल्टमधनं अनेक आता मुलं मुली डिप्रेशन्समध्ये आहे. एक्झॅक्टली. अरे अँक्झायटी आणि पॅनिक अटॅक्स काय प्रमाण आहे? म्हणजे आणि हे बाकी पण त्याला मुद्दे असतातच. असतात. पण सेक्शुअलिटी हा खूप मोठा त्याच्यातला फॅक्टर आहे आणि त्याच्यातले प्रयोग. आणि मग त्यातनं व्यसनाधीनता निर्माण होते. हम्म. मग त्यातनं शांत झोप लागण्याकरता काहीतरी घ्यायला चालू होतं. डेटिंग It's a ॲपचं cascade. जर तुम्हाला व्यसन लागणार असेल, इट्स कॅस्केड. तर म्हणजे इतकं विचित्र आहे माहिती आहे का, की मला कधी-कधी खरंच काळजी वाटते, की ही मुलं जेव्हा खऱ्या-खुऱ्या पॅशनेट रिलेशनशिपमध्ये जातील, काय होईल? तेव्हा ते कसं रिलेशनशिप हँडल करणार आहेत? कारण त्यांचे बॅक मेमरीज आणि आधीचे अनुभव हेच त्यांनी सॉर्ट आउट केलेले नाहीयेत. जेव्हा तुम्ही ॲक्चुअल एखाद्या त्या व्यक्तीबद्दल पॅशनेट आहात आणि बरोबर तुम्हाला सेक्शुअली ॲक्टिव्ह व्हायचं आहे आणि तुमचे आधीच्याच मेमरीज त्याच्यामध्ये ट्रॉमा आहे, त्याच्यामध्ये गिल्ट आहे, त्याच्यामध्ये अँक्झायटी आहे, त्याच्यामध्ये अ, मजा न आलेले एक्सपिरियन्स आहेत, त्याच्यामध्ये टॉर्चर आहेत. असंख्य आहेत गोष्टी. ह्या सगळं पॅकेज घेऊन तुम्ही त्या एका अतिशय पॅशनेट रिलेशनशिपमध्ये जाणार आहात. तुम्ही कसं हँडल करणार स्वतःला? आध्यात्मिक शास्त्रात सुद्धा म्हणून सेक्स ही क्रिया ही प्रचंड मोठे इम्प्रिंट्स सोडते. हां. आणि ती नुसती इम्प्रिंट्स मनावरती नाही तर ती अंतर्मनावरती सुद्धा सोडते. म्हणजे पुढे जाऊन इतपत ते सांगितलेलं आहे. आता ते कुणाला पटेल न पटेल, परंतु हे आपल्या म्हणजे अगदी जो काही कोअर जो आहे, आपला जो आत्मा आहे, त्याच्यावरती सुद्धा त्याचे इम्प्रिंट्स सोडलेले आहेत, हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे बोललं पाहिजे. हे बोललं खूप पाहिजे. बोललं पाहिजे आणि वेळेत बोललं पाहिजे. कारण बरेचदा आमच्या असं लक्षात येतं, की खूप पुलाकडून पाणी गेल्यानंतर जागे होतात लोकं. तसं न होता थोडं अलीकडे जागे व्हा, थोडं स्वतःला विचारा प्रश्न. इतके अवघड नाहीयेत ह्या गोष्टी. हो. आणि जे साचलेपण असतं ना बुरसटलेलं, ते थोडं बाजूला करून थोडं मोकळेपणाने विषयांकडे, स्त्रियांकडे बघायला हरकत नाही. हो. सगळं त्यांना त्या व्हर्जिनिटीच्या चौकटीत कोंबण्यापेक्षा. हो. आणि मला वाटतं आता आपण त्या हळूहळू खुल्या संवादाकडे चाललोय असं वाटतं. म्हणजे मला अजूनही आठवतं ज्यावेळेस खुसफुसवरती सेक्स आणि या सगळ्याबद्दल चर्चा करायला सुरुवात केली, त्यावेळेस मी सुरुवातीला डिस्क्लेमर द्यायचो, की जर तुम्ही कुठल्याही विभत्स पद्धतीनं या ॲक्टकडे बघताय तर आता हा व्हिडिओ स्किप करा वगैरे. हल्ली जितके एपिसोड्स केलेत आता हे सांगावं लागत नाही. हल्ली कुठेही अशा निगेटिव्ह कॉमेंट्स येत नाहीत, की जिथे कुणीतरी विनाकारण बरोबर. ऍक्टिव्हिटी म्हणून ट्रोल करतात. तर मला वाटतं आता लोक सुद्धा हळूहळू तयार होतात, हो. किमान ऐकतायत तरी, म्हणजे बोलतायत किती हे आपल्याला एक जनरेशन नंतर कळेल कदाचित. नाही आणि असंच असतं ना, म्हणजे जितकं आपण हे बोलू, हो. जितकं हे विषय नॉर्मलाइज होतील ना, तितकं ते ऐकण्यासाठी आणि त्याच्यावर विचार करण्यासाठी समाज तयार होतो. समाज तयार. अर्थात. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये या भावना असतात. हो. त्या सुप्त असतात. आपल्यासारखी जेव्हा असे संवाद होतात, त्यावेळेला त्या बाहेर पडतात. हो. आणि म्हणून बोललं पाहिजे. आणि पुन्हा म्हणजे आता आपण अगदी शेवटाकडे आलोय म्हणून ठासून एक मेसेज पुन्हा एकदा देतो, की देयर इज नथिंग लाईक व्हर्जिनिटी. आणि त्यामुळं व्हर्जिनिटी ही एक सोशल टर्मिनॉलॉजी आहे. खरं आहे. ही मेडिकल टर्मिनॉलॉजी नाही. याला कायद्याचा आधार नाही. मेडिकल सायन्सचा आधार नाही. केवळ ही एक सामाजिक खुळचट कल्पना आहे. थँक्यू सो मच. म्हणजे खूपच मजा आली. म्हणजे मीच काही पॉइंटला हल्ल्यासारखं झालं मला, पण आता
हा संवाद संपतोय तसं मलाच एक कम्फर्टेबल वाटतंय. थोडंसं आशावाद जिवंत झाल्यासारखं वाटतं. तर खूप खूप आभार तुमच्या दोघांचेही. थँक्यू सो मच. थँक इतक्या मोकळेपणानं ज्यावेळेस कुठल्याही महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा करता येते, त्यावेळेस आतून बरं वाटतं. तसं आज खरं तर वाटतंय. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. आणि कदाचित आजचा एपिसोड हा तुम्ही तुमच्या मुलांसोबत फॅमिली व्ह्यूइंग करू शकाल, या पद्धतीचा एपिसोड आहे. तर जर तुम्हाला तुमच्या मुलांसोबत पण हे कन्व्हर्सेशनचं बॅरियर तोडता येत नसेल, तर मला वाटतं हरकत नाही एक व्हिडिओ प्ले करून दिलाय आणि आपण दोघांच्याही कानावर पडतोय. तर असा एक प्रयोग करायलाही हरकत नाही. खूप पालक करतात आणि आम्हाला असं कळवतात. तर खूप खूप आभार तुमच्या सगळ्यांचेही आणि येस बोलत राहायचंय हे विसरायला नको. धन्यवाद. लोभ असावा. थँक्यू. धन्यवाद.